Good morning, everyone. I, Dr. Shanteshri Sengupta, librarian of Progressive Education Society's Modern College of Arts, Science and Commerce, Autonomous Shivajinagar, Pune 5, wish you all a happy Women's Day. International Women's Day, which is celebrated every year on 8th March, is a global day celebrating the social, economic, cultural, and political achievements of women. The day also marks a call to action for accelerating gender parity. International Women's Day has occurred for well over a century, with the first gathering held in the year 1911. I am grateful to Honorable Professor Dr. Gajanan Ekbote Sir, Chairman, Progressive Education Society, Professor Mrs. Jyotsna Ekbote Madam, Joint Secretary and CDC Chairperson, Modern College, Pune 5, Professor Shyamkant Deshmukh Sir, Secretary, Progressive Education Society, Professor Dr. Nivedita Ekbote Madam, Deputy Secretary, P Society, Principal Dr. Rajendra Zunzar Rao Sir, and all the respective members of the Progressive Education Society management for coming up with the concept of organizing this state level webinar. I am also thankful to all the vice principals, head of the departments, teaching and non-teaching faculty members, dear students and participants from various parts of the state of Maharashtra as well as from Goa for joining us through the college official YouTube channel, that is Modern Media Station. This year, the theme for the International Women's Day is Women in Leadership, Achieving an Equal Future in a COVID-19 World, which celebrates the tremendous efforts by women and girls around the world in shaping a more equal future and recovery from the COVID-19 pandemic, and highlights the gaps that remain. We hope and do believe that the experiences and stories shared by our esteemed chief guest and both the speakers who belonged to different professions will definitely inspire all of us. I now invite and request Principal Dr. Rajendra Zanzar Rao Sir for the welcome speech. As upon Sarvajan state level webinar on women in leadership, Achieving an Equal Future in a COVID-19 World, या वेबिनारच्या उद्घाटन प्रसंगी सर्वजण उपस्थित आहोत. आजच्या या कार्यक्रमामध्ये आदरणीय प्रमुख पाहुण्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्यवाह मॉडर्न महाविद्यालयाच्या महाविद्यालय विकास समितीच्या सन्माननीय अध्यक्षा व आदरणीय नगरसेविका प्राध्यापिका सौ ज्योत्स्ना एकबोटे मॅडम या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमात असिस्टंट इन्स्पेक्टर ऑफ मोटर व्हेकल RTO पुणे कुमारी श्रद्धा कानकुरे मॅडम या कार्यक्रमामध्ये वक्त्या म्हणून आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये जनरल प्रॅक्टिशनर डॉक्टर मुग्धा कुबेर मॅडम वक्त्या म्हणून उपस्थित आहेत. संस्थेचे सचिव उपप्राचार्य प्राध्यापक श्यामकांत देशमुख, IQAC कोऑर्डिनेटर उपप्राचार्य डॉक्टर अंजली सरदेसाई, महाविद्यालयाचे इतर सर्व सहकारी उपप्राचार्य विभाग प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या कार्यक्रमाच्या समन्वयक महाविद्यालयाचे ग्रंथपाल डॉक्टर शांताश्री सेनगुप्ता यांचं मोठं योगदान या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आहे.
या वेबिनारची तांत्रिक बाजू सक्षमपणे सांभाळणारे ॲनिमेशन विभागाचे प्राध्यापक समीर नेर्लेकर व त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमामध्ये आहेत. त्यांचं मोठं योगदान या कार्यक्रमामध्ये आहे. महाविद्यालयातील व महाविद्यालयाबाहेरील अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. सर्वांचं प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मॉडर्न कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय शिवाजीनगर पुणे 5 च्या वतीने मी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारराव सर्व मान्यवरांचे व सर्व उपस्थितांचे मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो. आपल्यापैकी अनेकांना कल्पना आहे, साधारणपणे 1908 1909 आणि त्या आसपासच्या कालावधीमध्ये अमेरिकेमध्ये महिला कामगारांनी समान हक्क मिळावा यासाठी तीव्र आंदोलन केलं होतं. हे आंदोलन त्यानंतर रशिया व इतर अनेक देशांमध्ये त्या आसपासच्या कालावधीमध्ये पसरलेलं होतं. मतदानाचा हक्क प्राप्त व्हावा, निवडणुकीमध्ये सहभागी होण्याचा हक्क प्राप्त व्हावा, समान वेतन मिळावे अशा अनेक प्रमुख मागण्यांचा त्यामध्ये समावेश होता. जागतिक पातळीवरील महिलांच्या या भावनांची योग्य अशी दखल घेऊन संयुक्त राष्ट्रसंघाने अधिकृतरित्या 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्याचे जाहीर केले आणि हा दिवस आता जगभर अतिशय उत्साहामध्ये साजरा होऊ लागला आहे. महाविद्यालयाचा अशा प्रकारचा कार्यक्रम व्हावा, एक वेबिनार पद्धतीने व्हावा याच्या अशी कल्पना महाविद्यालयाच्या ग्रंथपाल डॉक्टर शांताश्री सेनगुप्ता यांनी मांडली. अर्थातच या कार्यक्रमाचं आयोजन आणि समन्वय ही प्रमुख जबाबदारी त्यांनी स्वीकारली. महाविद्यालयातर्फे व संस्थेतर्फे डॉक्टर शांताश्री सेनगुप्ता यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो. आजच्या या कार्यक्रमाला माननीय प्राध्यापिका ज्योत्स्ना एकबोटे मॅडम प्रमुख पाहुणे म्हणून आणि कीनोट स्पीच देण्यासाठी म्हणून उपस्थित आहेत. महाविद्यालयातर्फे मॅडमचं आम्ही मनपूर्वक असं स्वागत करत आहोत. या कार्यक्रमामध्ये कुमारी श्रद्धा कानकुरे मॅडम, डॉक्टर मुक्ता कुबेर मॅडम या कार्यक्रमामध्ये वक्त्या म्हणून उपस्थित राहिल्याबद्दल मनपूर्वक असे धन्यवाद प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीतर्फे व मॉडर्न महाविद्यालय शिवाजीनगरतर्फे आम्ही या ठिकाणी देत आहोत. महाविद्यालयामध्ये विविध प्रकारच्या योजना, विविध प्रकारचे कार्यक्रम या दृष्टीने आयोजित केले जातात. मुलींसाठी विशेषतः स्वसंरक्षणाचे वर्ग प्रशिक्षण महाविद्यालयामध्ये दरवर्षी आयोजित केलं जातं. हे प्रशिक्षण अर्थातच मुलींसाठी मोफत असतं आणि प्रशिक्षण देणारे जे शिक्षक असतात त्या महाविद्यालयातीलच मुली, ज्या याच्यामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे, त्यांचा सहभाग असतो. प्रशिक्षण देणाऱ्या विद्यार्थिनींना कमवा शिका योजनेतून आपण मानधन देत असतो आणि प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना अर्थातच ही मोफत सुविधा आपण दिलेली असते. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे आदरणीय कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गजानन एकबोटे सर यांचं नेहमी याबद्दल प्रोत्साहन असतं की विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जावेत. फार कमी महाविद्यालय असतील की जिथे फक्त मुलींचं ढोल ताशा पथक निर्माण केलेलं आहे आणि उत्तम प्रकारे काम करत आहे. महाविद्यालयाचं नॅकद्वारा ज्यावेळेस ॲक्रेडिटेशन झालं आणि विविध राज्यातून ती समितीचे सदस्य आले होते, त्यांच्या स्वागतासाठी केवळ मुलींनी निर्माण केलेलं, मुलींनी चालवलेलं ढोल ताशा पथक ज्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आलं त्यावेळेस त्यांनी फार मोठं कौतुक याबद्दल केलेलं होतं. असे विविध कार्यक्रम मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयामध्ये आयोजित केले जातात. या कार्यक्रमामध्ये असे आयोजनामध्ये जे शिक्षक सहकारी, शिक्षकेतर सहकारी सहभागी असतात त्यांचंही मी महाविद्यालयातर्फे या ठिकाणी अभिनंदन करतो. आजच्या या उद्घाटन कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं, सर्व उपस्थितांचं मनापासून महाविद्यालयातर्फे स्वागत करतो. उपस्थित सर्व बंधू भगिनींना जागतिक महिला दिनाच्या महाविद्यालयातर्फे, संस्थेतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. थँक्यू व्हेरी मच.
धन्यवाद. Thank you very much, respected principal sir, for welcoming our esteemed guests and the participants who have joined us for the webinar through Google Meet as well as through the Modern Media Station, which is the official YouTube channel of our college. Your guidance, your blessings, and your support is one of the major motivations that we all have for doing well in our college daily duties. Thank you very much, Professor Sameer Nerlekar sir and his entire team of Department of Animation, Modern College Pune 5, for the live streaming of the event. Here, I would like to make one important announcement regarding the e-certificate. At the end of the webinar, we will be sharing the attendance and feedback form link in the YouTube channel chat box as well as in the Telegram app group. Only after filling up the form, you will be getting the e-participation certificate in your email address. Now, I would like to introduce the highly acclaimed, multifaceted chief guest of today's state-level webinar, respected Professor Mrs. Jyotsna Egbote, Madam. Professor Mrs. Jyotsna Egbote, Madam, is the corporator of Pune Municipal Corporation. She was the former president of Women and Child Welfare Committee, Pune Municipal Corporation. Madam is the Joint Secretary of Progressive Education Society, Pune 5, which is a reputed educational corporate institute in the state of Maharashtra. She is an ex-professor in the Department of Zoology in Ferguson College, Pune. Madam is the chairperson of College Development Committee of Modern College of Arts, Science and Commerce, Shivajinagar, Pune 5. She is also the chairperson of College Development Committee of Modern College of Engineering, Pune. She is chairperson of Local Managing Committee, Modern Junior College, Negri, Pune. Chairperson of Progressive Education Societies, Modern Girls High School, Shivajinagar, Pune 5. Chairperson of Progressive Education Society's Girls Hostel, Shivajinagar, Pune 5. Madam is associated with various social organizations working for the poor, needy, and deserving people. Professor Mrs. Egbote, Madam, is having a teaching experience of 36 years in Ferguson College in the junior wing of the college in the Department of Zoology. She has been a subject in charge in biology and has worked as a member of various important committees in Ferguson College, example, the local managing committee. Madam has written several books of zoology on the syllabus prescribed by HSC board for the 11th and 12th standard. She was a member of Board of Studies in Zoology of HSC board, Maharashtra State. Professor Mrs. Jyotsna Egbote, Madam, is a recipient of Best Teacher Award by Pune Municipal Corporation, Pune, and has also received Education Icon of Pune Award by Lokmat at the hands of Honorable Mrs. Jaya Bachchan, Member of Parliament, in the presence of Honorable Shri Vijay Darda, Chairman, Editorial Board, Lokmat. Madam has contributed lots in social activities while working as the chairperson of various local managing committees of different schools, colleges of Progressive Education Society, Pune. She has helped and guided needy, poor, and deserving students from lower and lower middle class.
She has helped poor and needy students by donating them books, notebooks, educational material, stationaries, etc., and by providing them free education. Various national and international conferences were arranged in the colleges managed by Progressive Education Society under the able guidance of Professor Mrs. Jyotsna Egbote Madam. With the help of Egbote Hospital and Sassoon General Hospital, Pune, Professor Mrs. Jyotsna Egbote is working for the needy and poor citizens to get emergency medical help for the last 30 years. She has conducted free medical checkup camps for senior citizens. Various blood donation camps also arranged under guidance of Professor Mrs. Egbote Madam. She is consistently working for encouraging sports activities amongst the students. And it is because of the guidance of Professor Dr. Gajanan Egbote Sir and Professor Mrs. Jyotsna Egbote Madam that Modern College Pune 5 has created the history of getting awarded the Best College Award from Savitribai Phule Pune University for the fifth consecutive time. The college, as well as the Department of Physical Education and Gymkhana of Modern College Pune 5, has created a history by getting this award for the fifth consecutive time. Egbote Madam took several initiatives and has actively participated in conducting collection and donation camp of clothes, new or old, in good condition of all age groups, bed sheets, blankets, toys, games, tiffins, water bottles, bags, stationery items, etc. These were provided to the underprivileged people living in open on the streets and in slum areas in Pune. In addition to the said items, e-waste, that is the electronic waste, was also collected under her able guidance for systematic recycling. Here I would like to mention a special activity that was put forth by Madam Professor Mrs. Jyotsna Egbote Madam. She put forth a scheme for the needy students pursuing their postgraduate courses. Under the scheme, an opportunity is given to the postgraduate students of Modern College of Arts, Science and Commerce, Shivajinagar, Pune 5, to work as part-time laboratory instructors for BSc Computer Science Laboratory of the college. These students are admitted to various postgraduate courses, and while they are pursuing their studies, they work in the undergraduate laboratory on part-time basis. The scheme has proved a very good financial support for the postgraduate students. Madam has encouraged postgraduate students of Modern College Pune to visit Sarvesha Seva Sangh Vadgaon Pune. The students, they visited the site and arranged games for the children. They distributed several accessories like earrings, nail paint, rubber bands, etc. to the needy students over there. Under Madam's guidance, several awareness programs were conducted for farmers with the help of the students of post-graduation. A lecture by Mrs. Preeti Damle, Chief Consecutive Officer, Samvedana, and NGO, and a PowerPoint presentation on skin donation were arranged under the chairmanship of Professor Mrs. Jyotsna Egbote. Donating skin can provide a better quality of life to the people who are suffering from burns and skin injuries. Under her guidance, our college students actively participated in the organ donation awareness mega campaign, which was organized by Government of Maharashtra. Students of the college managed by Progressive Education Society also participate in mega rally arranged by BJ Medical College Pune for this noble cause. Madam has actively taken part in arranging counseling camps for various problems of the students of various age groups
of the neighborhood community. In order to create awareness among the citizens of Pune, a program titled All About Pune Metro was arranged under the visionary leadership of Professor Mrs. Jyotsna Egbote Madam at Progressive Education Society's auditorium. Smart City, Silent City, Pune City. This program was arranged at P Society's auditorium to create awareness amongst the public regarding less use of horn and traffic rules in general. Professor Mrs. Jyotsna Egbote Madam is a source of inspiration. She is a truly multifaceted lady and encouraged staff members to implement various innovative programs given below at various campuses of Progressive Education Society. Some of the innovative programs are use of solar and wind energy, installation of sewage treatment plant, installation of rainwater harvesting plant, vermiculture project, biogas plant, energy conservation plant, green audit, structural audit, energy audit, installation of sanitary pad vending machine and destroyer. It's not only during the normal situations, but even during the COVID-19 pandemic, which hit the world, which hit all the countries of the world in March 2020, Madam, as well as her entire family members, Professor Dr. Gajanan Egbote Sir, Professor Dr. Nivedita Egbote Madam, her daughter Dr. Gayatri Egbote, her son Dr. Digvijay Egbote, all the members of their respected Egbote family, they are the true corona warriors. They have worked extensively for helping the needy and poor people of several areas as well as the entire Pune city. We are very much thankful to the Egbote family as well as Egbote Sir, Egbote Madam for the great work for the society that you all have done. And we are fortunate that Madam, in spite of your very busy schedule, you have joined us and you have accepted our invitation to give the keynote speech for today's state level webinar, as well as Madam is going to do the online inauguration of this webinar. I am going to play a small video of Deep Prajwalan. As per the Indian tradition, it is made by Professor Sameer Nerlekar Sir of the Department of Animation of Modern College, Pune 5. I now request our keynote speaker, Professor Mrs. Jyotsna Egbote Madam, who is the chairperson of College Development Committee and Joint Secretary of Progressive Education Society, to please inaugurate the state level webinar and guide us. Over to Professor Mrs. Jyotsna Egbote Madam. Thank you, Shantashri. Namaskar. A very good, pleasant morning to all of you. I am more than delighted to become a part of today's webinar arranged by Modern College Shivajinagar Library and Information Center on the occasion of International Women's Day. This is a state level webinar on women in leadership, achieving an equal future in post-COVID-19 world. Friends, before I begin with, I would like to thank our Honorable Chairman,
ऑफ प्रोग्रेसिव एजुकेशन सोसायटी डॉक्टर गजानन एकबोटे, सेक्रेटरी प्रोफेसर श्यामकांत देशमुख, प्रिंसिपल डॉक्टर राजेंद्र झुंझार राव, ऑल ऑफिस बेरर्स ऑफ मॉडर्न कॉलेज एंड स्पेशली डॉक्टर शांताश्री सेन गुप्ता, अवर एफिशियंट एंड वर्सटाइल लाइब्रेरियन हु हैज टेकन एफर्ट्स टू अरेंज दिस वेबिनार. माई डियर फ्रेंड्स, I was told that almost all the participants are Marathi speaking and this Abhijat Bhasha is very close to my heart. म्हणून मी आत्ता आपल्याशी जो संवाद साधणार आहे तो मराठीतून साधणार आहे आणि आपचा जो विषय आहे तुम्ही आत्ता सांगितलंच आहे. आत्ता आधीच्या स्पीकर्स डॉक्टर झुंझाराव सरांनी सांगितलं की हा वुमन्स डेची हिस्ट्री काय आहे, त्याच कसा ते तो 8 मार्च हा निवडला गेला आणि 1908 सालापासून ही जी मुवमेंट किंवा चळवळ चालू होती की स्त्रियांवरती अन्याय होतो आहे, त्यांना इक्वल अधिकार दिले जात नाहीत, त्यांना पेमेंट कमी दिलं जातं आणि त्यांच्याकडून जास्त तास काम करून घेतलं जातं, म्हणून जवळजवळ 110 वर्षापूर्वी ही चळवळ सुरू झाली आणि त्याच्यानंतर मग हा 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मला असं वाटतं की 8 मार्च आला की ही इतकी गडबड सुरू होऊन जाते की खूप चर्चा सत्र झडतात आणि आपण सगळ्या स्त्री प्रश्नांची चर्चा करतो आणि परिस्थिती काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, नंतर स्त्री पुरुषांमधील भेदभावाबद्दल बोलायला सुरुवात करतो. पण मला असं वाटतं त्याच्यासाठी 8 मार्चची काय गरज आहे, हे जे चालत आहे त्याच्यासाठी मला वाटतं की रोजच बोलायला पाहिजे असं आपल्या सगळ्या संवेदनशील स्त्रियांना वाटतंय. आता हा जो विषय आहे पोस्ट कोविड इरा मधला, तर आता हे जे आपल्या वरती संकट आलं ते सगळ्या जगावरच आलं होतं आणि एक मोठी आपत्ती या निमित्ताने जगाने ती सोसली. अजूनही कोरोना संपलेला नाही आहे आणि मागच्या वर्षी माझ्या भारतामध्ये मार्च महिन्यात, म्हणजे मला असं आठवत आहे अगदी की 9 मार्चला पहिले रुग्ण पुण्यात सापडले आणि त्या दिवशी माझा एक फार मोठा कार्यक्रम होता. महानगर देशातल्या कुठल्याही महानगरपालिकेने केली नाही अशा एव्हिएशन गॅलरीचं काम मी पूर्णत्वास नेलं आणि तिथे सगळे मोठे राजकीय नेते हजर होते आणि आमचा कार्यक्रम संपला आणि न्यूज आली की पुण्यामध्ये 2 रुग्ण दुबईहून आलेले आहेत आणि ते सापडले आणि तिथून पुण्यामध्ये खूप मोठी हालचाल सुरू झाली आणि त्यानंतर सगळीकडेच जगामध्ये इतका कोलाहल माजला होता, जगाचं चक्र थांबलंय असं वाटू लागलं. पण तरी सुद्धा कसं झालं की सूर्य उगवतच होता, वारे वाहतच होते, ढग पाऊस पाडतच होतो, पृथ्वीने स्वतःभोवती फिरणं थांबवलेलं नाही, पण स्तब्ध झालं होतं ते माणसांचं जग. विश्वचे माझे घर म्हणणाऱ्या माणसांनी आता असं म्हणायला सुरुवात केली करोनामुळे, घरच माझे विश्व. खूप काळ म्हणजे बरेच महिने आपलं करोनामुळे सगळं काम थांबलेलं होतं, पण तरी सुद्धा आपण मानव आहोत आणि परिस्थितीची झगडायचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे ते सगळे वेगवेगळे आपण जुगाड सुरू केले आणि आयुष्य काही थांबलेलं नाही आहे. त्यामुळं पोस्ट कोविड इरामध्ये जगाची काय परिस्थिती होणार आहे किंवा काय असणार आहे त्याच्याबद्दल अनेक चर्चा इथे झालेल्या आहेत. पण मला असं वाटतं की आजचा हा जो महिला दिन आहे त्याबद्दल मला थोडंसं बोलायला आवडेल की मी आपल्या सगळ्या मैत्रिणींना एक सल्ला देईन की तुम्ही आत्मनिर्भर व्हा. आत्मनिर्भर व्हा म्हणजे तुम्ही आर्थिकदृष्ट्या सुद्धा स्वावलंबित व्हा. बऱ्याच महिलांना घरातनं गरज नसते, चांगली परिस्थिती असते, पण आपल्या घरात किती पैसा येतोय काय येतोय ह्याचा विचार न करता तुमच्यात जी मूलभूत प्रतिभा आहे, तुमच्यात जी मूलभूत कौशल्य आहेत त्यांना तुम्ही बाहेर काढा आणि थोडंसं जग कसं बदलतंय, जगातल्या बदलत्या नेणिवांची तुम्ही एक ओळख करून घेतली पाहिजे आणि चूल आणि मूल याच्याही पलीकडे जाऊन काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. यामध्ये मला अजिबात ज्या महिला घर सांभाळतात त्यांना कमी लेखायचं नाहीये, कारण माझं तर असं मत आहे की ज्या चांगल्या गृहिणी आहेत, ज्या चांगल्या होममेकर्स आहेत त्या समाज व्यवस्थेचा कणा आहेत आणि त्या तिथे उभ्या पाय रोवून उभ्या असल्यामुळेच आपली जी कुटुंब व्यवस्था आहे स्पेशली भारतातली ती अतिशय ठामपणे उभी आहे
त्यामुळे त्यांनाही मी अतिशय आदरपूर्वक नमस्कार करते. आणि आता कसं झालं की स्त्रिया ह्या सगळ्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम म्हटलं जातं, पण तरी सुद्धा काही भेदभाव आपल्याला हे जाणवतच असतात. म्हणजे आता आपण असं म्हणतो की खूप महिला चार चाकी चालवायला लागलेल्या आहेत, पण त्यातले काही काय करतात की आपण मग पुरुषांसारखं वागायचा प्रयत्न करतात. म्हणजे मग पुरुष कसे गाडी चालवताना शिव्या देतात तसं करायला जातात, किंवा आता आपण सैराट पाहिलं त्यातली आर्ची मोटरसायकल चालवते, किंवा ते रॉकस्टार मधली हिरेन आहे ती पण भरधाव गाडी चालवते. पण मग ह्या बाईक्स चालवणं, वेगाने चालवणं, आणि मग ते छोटे कपडे किंवा सिगरेट पिणं, दारू पिणं, हे सगळं स्वातंत्र्य आहे का? हे आपल्याला हे फ्रीडम आहे का? याचाही आता आपल्याला तो विचार करायला पाहिजे. आणि स्त्रीमध्ये ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याला सगळ्यांनी बळ दिलं पाहिजे. आणि आपण मध्ये एक चर्चा झाली 2019 साली सर्वोच्च न्यायालयामध्ये की ज्या महिला घरकाम करतात, घरचं सगळं पाहतात, तिला असं विचारलं जातं तुला पैशाची काय गरज आहे, तुला दोन वेळेचं अन्न मिळत आहे, चांगले कपडे मिळत आहेत, सन्मान मिळतो आहे, तर पैशाची काय गरज आहे. पण मग त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये अशी एक चर्चा झाली की घरात काम करणाऱ्या स्त्रियांचाही त्यांच्या श्रमांचं मोल व्हायला पाहिजे. मध्ये कमल हसननी सुद्धा असं सांगितलं की मी जर राजकीय पक्ष, त्यांनी राजकीय पक्ष काढलाय, मी जर सत्तेत आलो तर ह्या सगळ्या ज्या होममेकर्स आहेत त्यांना मी त्यांच्या श्रमाचा मोबदला देण्याचा कायदा करेन. पण ही चर्चा जी आहे ती सुद्धा परत तुकड्या तुकड्यातच होतीये, त्याच्यावरती काही घडत नाहीये. आणि आपण पाहतो की आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, म्हणजे ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, तिथं 50% आपल्याला आरक्षण आहे, पण पुढचं काय? अजून सुद्धा संसदेमध्ये असा कायदा होऊ शकलेला नाहीये की महिलांना 33% आरक्षण द्या. मग ह्याच्यात सुद्धा कुठेतरी हे पुरुष प्रधान जी संस्कृती आहे ती आडवी येतेच आहे. बरेच लीडर चांगले आहेत की ज्यांना असं वाटतं की हे व्हावं, पण शेवटी काय असतं की लोकशाहीमध्ये बहुमत हे फार महत्वाचं असतं. आणि ज्या बऱ्याचशा महिला आपल्याकडे आपण पाहतो की खूप मोठ्या मोठ्या पदावर गेलेल्या आहेत. म्हणजे मी एक मध्ये पुस्तक वाचलं, नैना लाल किडवाई यांनी ते संपादित केलं होतं, त्याच्यामध्ये 30 कर्तृत्ववान स्त्रियांचे प्रोफाईल्स आलेली आहेत, त्यांच्या जीवनाबद्दल लिहिलेलं आहे. पण त्याच्यातला एक काव म्हणजे प्रत्येकीची जीवनशैली वेगळी, प्रत्येक जण वेगवेगळ्या कुटुंबातून आलेली आहे, प्रत्येकीची राहण्याची स्टाईल वेगळी आहे, सामाजिक परिस्थिती वेगळी आहे, कौटुंबिक परिस्थिती वेगळी आहे. पण जेव्हा ते पुस्तक आपण वाचतो तेव्हा एक समान धागा त्याच्यामध्ये असा दिसतो की या सगळ्यांना श्रमाचं मूल्य खूप माहिती आहे आणि कठोर परिश्रम करण्याची त्यांची तयारी आहे. आणि नेहमी मी पण नेहमी म्हणत असते की देर इज नो शॉर्टकट टू सक्सेस. तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल, तुम्हाला जर नाव कमवायचं असेल, तर तुम्हाला अतोनात परिश्रम करायला लागतात. आणि हे परिश्रम करायची ज्यांची तयारी असेल, नंतर जी असमानता आहे त्याच्याशी लढा द्यायची जर तयारी असेल, असं अनेक ठिकाणी घडतं की एखादी स्त्री जर बॉस असेल तर बऱ्याच पुरुषांना ते आवडत नाही, पण त्यावेळेस मग त्या स्त्रीचं कौशल्य असं पणाला लागतं की आपले जे सगळे सहकारी आहेत त्यांच्याशी प्रेमाने वागायचं, ते ज्युनियर्सना सुद्धा काही शिकवणी द्यायच्या, त्यांना सुद्धा बरोबर घेऊन त्यांची कशी प्रोग्रेस होईल हे पाहणं, या सुद्धा गोष्टी करण्याची खूप गरज असते. आणि मग ती स्त्री मोठी होत असते. आणि यांच्यामध्ये जर आपण तुम्ही पाहिलं या ज्या कर्तृत्ववान स्त्रिया असतात तर त्यांच्याकडे जी डिटर्मिनेशन असतं, त्यांच्याकडे जो काय म्हणतात आपण डिस्क्रिमिनेशन जे असतं त्याला धक्का द्यायची पॉवर असते, त्या स्त्रिया मोठ्या होत असतात. आता आपण जेव्हा शिक्षण क्षेत्राबद्दल बोलतो तेव्हा शिक्षण क्षेत्रात सुद्धा आपण जर टीचर असू तर आपण एक ऑर्डिनरी टीचर का बरं व्हायचं, कारण त्याच्यात सुद्धा कॅटेगरीज असतात. जो ग्रेट टीचर असतो तो मुलांना इन्स्पायर करतो आणि असा टीचर होण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मला असं वाटतं की आजचे आपले पार्टिसिपंट्स, शांताश्री, ऑल दीज आर टीचर्स, ऑल पार्टिसिपंट्स, ओके, सो यू, येस मॅम, मोस्ट ऑफ देम आर टीचर्स अँड इवन देर आर सम स्टुडंट्स ऑल्सो. ओके ओके ओके.
most of them are teachers and some of them are also, yeah. So, या ज्या टीचर्स आहेत या तुम्ही सगळ्यांनी एक ग्रेट टीचर व्हायचा प्रयत्न करा की ज्याच्या योगे आपले स्टुडंट्स आहेत हे इन्स्पायर होतील आणि पुढे खूप मोठे होतील. आता बऱ्याचशा घरांमध्ये अशी परिस्थिती असते की जर एक मुलगा आणि मुलगी असेल तर आता खूप परिस्थिती बदललेली आहे. म्हणजे पूर्वीसारखी जी ग्लूमी परिस्थिती होती तशी नाही आहे. घरामध्ये नुसत्या दोन मुली असतील तरी सुद्धा त्या अत्यंत चांगल्या रीतीने आई वडील त्यांना वाढवत असतात. किंवा एक मुलगा एक मुलगी असेल तरी सुद्धा त्यांना इक्वल राईट्स दिले जातात. त्यांच्या शिक्षणामध्ये कुठेही भेदभाव केला जात नाही. हे आता घडलंय. पण पूर्वीच्या काळी आपण जर पाहिलं की आपली जी पहिली महिला शिक्षिका देशातली सावित्रीबाई फुले होत्या, त्यांना किती कष्टाला सामोरं जावं लागलं, त्यांना किती बदनामी सहन करावी लागली आणि किती लोकांनी त्यांना नावं ठेवली, त्यांना दगड मारले. पण त्या त्यांच्या तत्वापासून हटल्या नाहीत. आणि मला तर असं वाटतं की सावित्रीबाई फुले असतील, अण्णासाहेब कर्वे असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांच्यामुळे आज आपण इथे इथपर्यंत येऊन थांबलेलो आहोत. त्यामुळं त्यांच्या प्रती सुद्धा आपण नेहमी आदरभाव हा ठेवलाच पाहिजे. अजून काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत की आपण जे ह्या नवीन काळाबरोबर आपण धावतो आहोत, म्हणजे पुरुष जसे धावतात तसंच आपण धावतो आहोत. आणि पण ते आता आपल्याला साधलं आहे. याचं कारण असं आहे की महिलांकडे जन्मजातच एक टाइम मॅनेजमेंट असते. आणि आता तर आपण पाहू की महिला या काळावर सुद्धा स्वार होत आहेत. आजची स्त्री अनेक क्षेत्रात पुरुषालाही मागे टाकू पाहते, पण ह्या तिच्या प्रयत्नांना आपण नावं न ठेवता, तिला मागे न खेचता तिच्या प्रयत्नांना बळ द्यावं लागतं. आणि कारण असं खूप घडतं की स्त्री दोन पावले पुढे जाते परत चार पावलं मागे येतं. म्हणजे काय की जी ती जिथं आहे तिथंच ती थांबते. दोन पावले पुढे चार पावले मागे असं तिच्या बाबतीत घडता कामा नये. आणि सामाजिक परिस्थिती बदललेली आहे, पण तरी सुद्धा या रोज बातम्या कावर याव्यात की महिलांवर अत्याचार होत आहेत, मुलींवर अत्याचार होत आहेत. म्हणजे आपली जे दिल्लीतली निर्भयाचं प्रकरण जेव्हा झालं तेव्हा सगळ्यांना खूप असह्य वेदना झाल्या की तिला निर्भया नाव दिलं पण तिच्या बाबतीत काय घडलं. तर अशा गोष्टी घडू नयेत म्हणून आजच्या या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण खरं तर अशी मागणी केली पाहिजे की हे जे कायदे आहेत ते खूप कठोर झाले आहेत, व्हायला पाहिजेत. हैदराबादमध्ये जी घटना घडली त्यावेळेस तिथल्या हैदराबादच्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या नराधमांना जिथल्या तिथे त्यांनी तो फैसला केला होता. तर मी त्यावेळेस हे म्हटलं होतं की शिवाजी महाराज असते तर त्यांनी सुद्धा हेच केलं असतं की जागेवर फैसला. अशी जर परिस्थिती आपल्याकडे आली पण त्याच्यासाठी आपल्याला कायद्यातले खूप मोठे बदल घडून आणावे लागतील. कारण शेवटी आपल्याकडे हे जे आहेत ह्युमन राईट्स वाले ते तर कुठल्याही वेळेस कुठल्याही कारणाने ते पुढे येऊन हे सगळं दाबत असतात. अनेक ठिकाणी गुन्हेगार सुटतात. तर अशाही घटना खूप घडत राहिल्या आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की परिस्थिती ही आता खूप बदलली पाहिजे. नंतर अनेक महिला ज्या आहेत त्यांच्या हातात सत्ता आहे. पूर्वी आपण काय म्हणत होतो की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी. पण आता सुद्धा एक महिलांच्या बाबतीत म्हणायला पाहिजे की महिला बऱ्याच ठिकाणी सत्तेची सूत्र हाती घेतात. आणि त्यामुळं जिच्या हाती सत्तेची दोरी ती जगाते उद्धारी असं सुद्धा आपल्याला ते म्हणता आलं पाहिजे. इतकी समानता स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये व्हायला पाहिजे. आपली जी सुशिक्षित घरं आहेत त्याच्यामध्ये बरीचशी चांगली परिस्थिती आता आहे. पण आपण जर निम्न स्तरातल्या मुली पाहिल्या तर त्यांचं शिक्षण हे प्राथमिक शिक्षणापर्यंतच थांबून जातं. ती मुलगी किती हुशार आहे किंवा ती किती पुढे जाऊ शकते याचा विचार सुद्धा हा केला जात नाही. त्यामुळं पुढचं शिक्षण त्या मुलीचं थांबतं. त्यांचं जर खरंच त्या उत्तम करिअरिस्ट होऊ शकल्या असत्या पण त्यांना करिअर ते करता येत नाही. तर मला असं वाटतं आपण ज्या सुशिक्षित महिला आहोत त्यांनी आजूबाजूच्या परिसराची पाहणी करून आपल्याला सहज शक्य आहे की एखाद्या मुलीचं आपण शिक्षण करू शकतो, तिला चांगले कपडे देऊ शकतो, तिला चांगली पुस्तकं देऊ शकतो. आणि एखाद्या मुलीला शिकवण्यासारखं पुण्य या जगात खरंच कोणी असू शकत नाही. कारण शिक्षण जे आहे मुलींच्या बाबतीत स्पेशली मी म्हणते की हे कवच कुंडल आहेत.
ही कवच कुंडल तुमच्याकडे असतील तर तुमच्यावर कुठलीही परिस्थिती येऊ दे, त्या परिस्थितीवरला मात देण्याची त्या मुलीमध्ये किंवा त्या स्त्रीमध्ये ही क्षमता असते. अनेक स्त्रियांचं कसं होतं की घरदार सांभाळताना, मुलांचं संगोपन करताना, घरात सासू सासरे असतात त्यांचं सगळं बघताना ती स्त्री अशा टप्प्यावर येऊन पोहोचते की तिची तिचा आत्मविश्वासच कमी होतो. आणि अशा वेळेला जर घरात एखादी दुर्घटना घडली तर ती स्त्री कोलमडून जाते. मग हे सुद्धा आपण दृश्य अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे. म्हणून मी अगदी खरंच आवर्जून सांगते की मैत्रिणींनो, तुम्ही आत्मनिर्भर व्हा. आणि आता हे COVID-19 जो काळ होता, म्हणजे आता कोविड करोना चा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपण पाहिलं असेल की जवळजवळ 100% घरांमध्ये महिलाच सगळ्यांची काळजी घेत होत्या. म्हणजे आपण तेव्हा बाहेर जाऊ शकत नव्हतो, हॉटेलला कोणी जाऊ शकत नव्हतो, त्यामुळं घरामध्ये राहणाऱ्या सगळ्यांचं, सगळ्या कुटुंबांचं आरोग्य जपण्याचं काम सुद्धा घरातली महिलाच करत होती. घरात कोणी मेड्स येत नव्हत्या किंवा कामाला कोणी येत नव्हतं, त्यावेळेस त्या महिलेनी सगळं कुटुंब सावरलेलं आहे. त्यामुळं आपण जे म्हणतो की स्त्री पुरुष समानता, काही काही वेळेस विचार जर केला ना आपण, तर मला असं वाटतं की स्त्री पुरुष हे एकमेकाला पूरक आहेत आणि त्यांच्या परस्पर पूरकतेनीच आपली जी घरं आहेत किंवा आपली कुटुंब व्यवस्था ही चांगली चालत आलेली आहे. आणि जे काही पुरुष वाईट बघतात, व्यसनी असतात, त्यांच्यासाठी आपल्या काही महिलांच्या संघटना आहेतच, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्यावरती आपल्याला अंकुश मिळवता येईल. आणि अशा अनेक गोष्टी ज्या आहेत की ही घराची जबाबदारी सुद्धा आता बऱ्याच वेळेला असं होत नाही की एकटीची जबाबदारी आहे. आपल्या घरातले पुरुषही बऱ्यापैकी मदत करत असतात. आणि ह्या आपण नोकरी व्यवसाय ज्या करत असतो आणि ज्या महिला उच्च पदावर काम करतात त्यांना अनेक वेळा घर आणि करिअर सांभाळताना खूप तारेवरची कसरत करावी लागते. पण ठीक आहे, आता महिलाच इतक्या काय म्हणतात सामर्थ्यशाली आहेत की त्या सगळं करतच असतात. आजच मी एक रांगोळी पाहिली महिला दिनानिमित्त, ती स्त्री डॉक्टर दाखवली आहे तर तिला 8 हात दाखवले आहेत. एका हातात स्टेथोस्कोप आहे, एका हातात ती कम्प्युटर आहे, एका हातात तिच्या लाटणं दाखवलंय, म्हणजे ती स्वयंपाकही करते, घरातल्यांची जबाबदारी पण घेते. तर अशी अष्टावधानी आणि 8 हात असणारी दुर्गा ही आजची स्त्री आहे. आणि आपण आजच्या महिला दिनी या महिलेंचा सन्मान करतो. आणि या महिला दिनी मी परत आपल्याला एक सांगतो, म्हणजे मी आता त्याच्या आधी मी डिक्लेअर करते की आजचा जो वेबिनार आहे अतिशय छान विषय आहे. त्या वेबिनारचं उद्घाटन झालं असं मी या प्रसंगी जाहीर करते. आणि माझ्या ज्या मनोगताचं कन्क्लुजन आहे ते मी आपल्याला फक्त शुभेच्छा देते की हॅपी वुमन्स डे टू ऑल इनक्रेडिबल वुमेन, शाईन ऑन नॉट जस्ट टुडे बट एव्हरी डे. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. आजच्या महिला दिनाच्या औचित्य साधून आपण आमच्याशी जो संवाद साधलात त्यानिमित्त मी आपले मनपूर्वक आभार मानते मॅडम. शिक्षण, राजकारण आणि समाजकारणातील सक्षम नेतृत्व म्हणून मॅडम आपण आज एक वेगळा आदर्श आमच्या पुढे उभा केला आहात. महिलांनी चूल आणि मूल याच्या पलीकडे जाऊन आत्मनिर्भरतेने वाटचाल करावी. नोकरी करणं करणाऱ्या स्त्रिया यात आपल्या समाजाच्या कणा आहेत असं समजून असं म्हणून आपण त्यांचा गौरवही इथं केलात. महिलांनी पुरुषांची बरोबरी करणं म्हणजे केवळ अनुकरण नाही तर आपल्यातल्या चांगल्या मूल्यांना केंद्रस्थानी आणणं ही काळाची गरज आहे. यश मिळवण्यासाठी अतोनात परिश्रम करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी कोणताच शॉर्टकट नसतो हे मॅडम आपण वचनामध्ये सांगितलं. मॉडर्न महाविद्यालय, ग्रंथालय याच्या वतीनं मी आपले मनपूर्वक आभार मानते. आपलं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच असं लाभावं अशी इच्छा व्यक्त करते. त्या निमित्तानं मला एक छोट्याशा एक 2 काव्यपंक्ती सांगाव्याच्या वाटतात. नाजूक तुझी चाल सोड आता बाई, उगवलेल्या पंखांनी उगण्याची कर घाल. राही दिशा अवकाशाच्या, वाट तुझी पाहत आहेत, वाटेवरच्या काट्या नाही घर फुलांचा येत आहे. अडवणाऱ्या हातांना आता जोरात दे झटका, पदर ओढू पाहणाऱ्यांना आता दे फटका. तोडून साऱ्या अनावश्यक शृंखला, अवकाश सारा फिरून ये,
स्वप्ने कवटाळून उराशी माणूस म्हणून जगून ये असाच काहीचा संदेश आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय प्राध्यापक ज्योत्स्ना गोटे मॅडम यांनी आपल्याला दिला आहे. मॅडम आपले मनपूर्वक आभार मानते आणि आजच्या कार्यक्रमाच्या आताच्या वक्त्यापाशी संवाद साधणार आहे श्रद्धा पाकुंद्रे मॅडम यांचा परिचय मी आपल्याला करून देते. आपल्या सर्वांना आधी सांगायला मला आवडेल श्रद्धा मॅडम या मॉडर्न इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आहे. आपल्या त्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी परिवाराशी जोडल्या गेल्या आहेत खूप आधीपासूनच. नेतृत्व हे व्यवस्थापनाच्या अनेक तत्वांपैकी एक महत्वाचं तत्व आहे आणि कोणत्याही कार्याच्या अंमलबजावणी त्या नेतृत्वाची अत्यंत गरज असते. एका नियोजित ध्येयपूर्तीकडे घेऊन जाण्यासाठी आणि कार्याचं नियंत्रण मार्गदर्शन करण्यासाठी अनेकदा योग्य नेतृत्वाची गरज भासते. असे एक नेतृत्व आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहे ते म्हणजे श्रद्धा कनकुद्रे मॅडम. मॅडम प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या मॉडर्न इंजिनिअरिंग महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी आहेत. मॅडम मूळच्या लातूरच्या आहेत आणि एमपीएससी तर्फे 2020 त्यांची निवड झालेली आहे सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक. एक महिला सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक या पदावर काम करते ही आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. मॅडमना खेळ संगीत आणि वाचनाची आवड आहे. आपल्या कार्यशैलीनं अत्यंत कमी वेळात त्या या पदावर काम करत असताना आरटीओ कार्यालयातला त्यांनी जो काही कामाचा वेग आहे तो अतिशय तंग करणार आहे. मॅडम तुमच्याविषयी सांगायला एक वेळ खूप अपुरा पडणार आहे. मी फार सगळ्यांचा वेळ घेत नाही कारण आपल्या सगळ्यांना ऐकायला मी उत्सुक आहोत. मी मॅडमना विनंती करते की त्यांनी आपल्या विवेचनाला सुरुवात करावी. श्रद्धा मॅडम. हॅलो, एम आय ऑडिबल? येस मॅडम. ओके, नमस्कार. मी श्रद्धा कंदाकुरे, सध्या असिस्टंट इन्स्पेक्टर ऑफ मोटर व्हेकल आरटीओ पुणे येथे कार्यरत आहे. थँक यू सो मच फॉर इन्व्हायटिंग मी टू दिस स्टेट लेवल वेबिनार अरेंज बाय मॉडर्न कॉलेज. थँक यू सो मच रिस्पेक्टेड एगबोटे मॅम फॉर इनॉग्रेशन अँड फॉर इन्व्हायटिंग मी. थँक यू सो मच प्रिन्सिपल झुंजाराव सर, रिस्पेक्टेड व्हाइस प्रिन्सिपल सरदेसाई मॅम, थँक यू सो मच सेन गुप्ता मॅम, अँड थँक यू सो मच वराडे सर अँड होल ऑर्गनायझर टीम. इट्स माय ऑनर अँड इट्स माय प्लेजर टू हॅव दिस ऑपॉर्च्युनिटी टू स्पीक विथ ऑल ऑफ यू. आय मस्ट से दॅट आय एम अ रिअली अ प्राऊड स्टुडंट ऑफ प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीज मॉडर्न कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे. लेट स्टार्ट नाऊ. हॅपी इंटरनॅशनल वुमेन्स डे टू ऑल वुमेन. ह्यानिमित्त मी काही दोन ओळी ऐकू इच्छिते. शी कॅन बी टफ, शी कॅन बी स्ट्रॉंग, ट्राईंग टू बी ऑल बट रॉंग. दे टेल हर शी कॅन नॉट डू बट शी ऑलवेज प्रूव्ह शी कॅन टू. शी इज द वन विथ ब्युटी ग्रेस रायझिंग अप हाय अर्निंग प्रेज. हु इज शी? शी इज यू. दॅट्स इट, शी इज यू अँड शी इज मी. हॅपी इंटरनॅशनल वुमेन्स डे. सुरुवातीपासून ऍक्च्युली मला असं जेव्हा मी इंजिनिअरिंगला होती मेकॅनिकल जेव्हा मी फील्ड निवडली तेव्हा मला असं ऐकायला मिळालं की मेकॅनिकल का घेतलं, म्हणजे मेकॅनिकल ब्रांच वाय, की ही मुलींची फील्ड नाहीये, म्हणजे हात काळे करावे लागतील, मुलींमध्ये तेवढी क्षमता नाहीये, वर्कशॉप किंवा गॅरेजमध्ये काम करावे लागेल, हे मुलींचं काम नाहीये, असं बरंच काय ऐकायला मिळालं. पण माझ्या आई वडिलांनी माझ्यावर तेवढा विश्वास ठेवला आणि सपोर्ट केलं म्हणून मी आज इथे आहे. त्यांनी माझ्यामध्ये आणि माझ्या भावामध्ये भेदभाव नाही केला, मला तेवढंच ट्रीट केलं जेवढं की माझ्या भावाला केलं. आणि कॉलेजमध्ये आम्ही ऍक्च्युली 120 टोटल संख्यांपैकी 20 मुली आहोत, म्हणजे पासआउट झालो. आणि मला असं प्राऊडली सांगावं वाटेल की आता मेकॅनिकल ब्रांचमध्ये मुली सुद्धा तेवढ्याच प्रगतशील होत आहेत आणि तेवढं मेकॅनिकल ब्रांच निवडत आहेत आणि ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. माझी निवड एमपीएससी एक्झाम देताना माझी निवड आरटीओ मधनं झाली आणि 2020 मी डिपार्टमेंटमध्ये जॉईन झाले असं म्हणू शकता की मी नवनियुक्तच म्हणून कार्यरत होते. आणि जस्ट नोव्हेंबर 2019 कोरोनाची सुरुवात झाली चीनमध्ये आणि तेव्हा फक्त न्यूजमध्ये ऐकायला मिळत होतं. पण असा विश्वास होता सगळ्यांना की हे काय भारतात येणार नाहीये कोरोना वगैरे आणि आला तरी टिकणार नाही कारण की आपल्याकडे खूप गरम टेम्परेचर वगैरे आहे आणि अशा टेम्परेचरमध्ये अशा भारतीय हवामानामध्ये काय कोरोना टिकणार नाही असा अंधविश्वास म्हणा किंवा काय म्हणा हा घेऊन सगळी चालत होती, आपल्या आपल्या कार्यरत होती. तर जेव्हा
जेव्हा कोरोना आला तेव्हा भीतीचं वातावरण नव्हतं. ऍक्च्युली जेव्हा बाहेर कोरोना आला तेव्हा आपल्याकडे भीतीचं वातावरण नव्हतं. आपल्या देशामध्ये 4 मार्चला कोरोना आला आणि तेव्हा न्यूजमध्ये आलेलं की एक कपल ट्रॅव्हलिंग करतंय दुबई ते मुंबई आणि टॅक्सीमधनं ते पुण्यात आलं आणि ऍक्च्युली ते कोरोना पॉझिटिव्ह होते ते कपल आणि ड्रायव्हर जे होतं टॅक्सीचा तो पण कोरोना पॉझिटिव्ह आणि तो ड्रायव्हर ऍक्च्युली आरटीओ ऑफिस पुण्यामध्ये येऊन गेला. ही ऍक्च्युली ही न्यूज होती. इथून खरं तर कोरोनाची सुरुवात झाली आणि आम्ही ऍक्च्युली सगळे नवीन कार्यरत होतो आणि ते खूप आमच्यासाठी एक वेगळा अनुभव होता खरं म्हणायला गेलं तर. कारण की भीतीच एक तर नवीन जॉईन झालेलो आणि त्यात भीतीचं वातावरण होतं की आता आपल्या आरटीओ मध्ये कोरोना पॉझिटिव्ह एक येऊन गेल पेशंट येऊन गेलाय त्याच्यामुळे नाही का म्हणजे मास्क सॅनिटायझर हँडवॉश ग्लोव्स कंपल्सरी यूज करायचो. कुठेही म्हणजे मेडिकल स्टोअर मधनं मास्क सॅनिटायझर ऍक्च्युली भेटत नव्हतं तरी आम्ही शोधून शोधून ते कारण की आमची गरज होती. आम्ही ऑन ड्युटीवरती होतो आणि घरची चिंतित असायचे की पण त्यांना समजावून सांगितलं आम्ही की एवढी चिंता करू नका आम्ही सगळेच एक सोबत आहोत एकमेकांना सपोर्ट करतोय. त्यामुळे त्यांनी आम्हाला समजून घेतलं आणि ऍक्च्युली शॉप मॉल थिएटर स्कूल वगैरे हे सगळे 12 आणि 15 मार्चच्या जवळपास बंद झालेली पण आमचं काम चालूच होतं. म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये म्हणा किंवा लॉकडाऊन मध्ये म्हणा आमचं काम चालूच होतं. तर आम्ही घरी गेल्यानंतर न प्रत्येक बॅग सॅनिटाईज वगैरे करून घेऊन जायचो आणि घरी गेल्यानंतर आंघोळ करायचो. इव्हन असं वाटायचं की काय आम्ही सॅनिटायझरनेच आंघोळ करतोय की काय असं वाटायचं. अक्षरशः इव्हन कुठला फॉर्म घेताना पेन घेताना सुद्धा अक्षरशः आम्ही सॅनिटाईज करून घ्यायचो. पण तेव्हा कसं होतं ना वातावरण की माणसांमध्ये तेव्हा संशयाची भीती निर्माण झाली होती की प्रत्येक एखाद्या व्यक्तीकडे पाहताना दृष्टिकोन असा बनलेला की संशयाने पाहायचा. कारण की असं वाटायचं की ह्याला कोरोना तरी नसेल ना. मग इव्हन लिफ्ट मधनं जाताना किंवा कुठे भाजी घ्यायला गेल्यानंतर ना कुठेही प्रत्येक ठिकाणी असं भीतीचं वातावरण बघायला मिळालं. पण हे आमचं काम आहे. आमचा तो दृष्टिकोन आम्ही नाही ठेवू शकत. आम्ही प्रत्येकाकडे संशयाने नाही बघू शकत. इट्स आवर ड्युटी टू हेल्प पीपल. त्यामुळे आम्ही असं वातावरण ठेवलं नाही. तर मला आधी सांगावं असं वाटेल की आरटीओ मध्ये काय कामकाज होतं. तर आरटीओ मध्ये लर्निंग लायसन्स परमनंट लायसन्स व्हेकल रजिस्ट्रेशन व्हेकल रिनिवेशन व्हेकल स्क्रॅप बॅच रिक्षा मीटर चेकिंग हेवी व्हेकल फिटनेस ट्रान्सपोर्ट व्हेकलचं पासिंग टुरिस्ट व्हेकलचं पासिंग असं बरीच कामं होतात. आणि मला एक विमेन्स डे आहे त्यामुळे मला एक गोष्ट सांगावीशी वाटेल. जे टुरिस्ट व्हेकल असतात फोर व्हीलर जे की ओला उबर म्हणा किंवा टॅक्सी जे की आता नवीन आले आहेत आणि जुन्या सुद्धा इव्हन आता नवीन रूल प्रमाणे तिथे 3 बझर कंपल्सरी आहेत. त्यामुळे तुम्ही कधी पण ओला उबर मध्ये जर ट्रॅव्हलिंग करत असाल आणि तुम्ही एकटे असाल तर तुम्ही घाबरू नका. एक तर चाइल्ड लॉक जे आहे ते आरटीओ कडनं कंपल्सरी आम्ही चेक करतो पासिंग करताना की चाइल्ड लॉक काढले गेलेले आहेत की नाही. तर त्यामुळे तुम्ही घाबरू नका. एक वेळेस हवं तर चेक करा तुम्ही बसताना सुद्धा की चाइल्ड लॉक काढले गेलेले आहेत की नाही. म्हणजे लॉक फक्त तुम्ही लॉक होणार नाही ड्रायव्हर कडनं आणि तुम्ही काही जरी इमर्जन्सी वाटली तरी तुम्ही उतरू शकाल. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये इमर्जन्सी 3 बझर असतात कंपल्सरी. आता 3 बझर आली आहेत तर ते त्यामध्ये जीपीएस सिस्टीम आहे. तर जर सपोज जर तुम्हाला इमर्जन्सी वाटली आणि तुम्ही तो बझर जर प्रेस केला तर तुमचं व्हेकल पोझिशन कुठे आहे लोकेशन कुठे आहे आणि जीपीएस थ्रू हे आम्हाला माहिती मिळेल. तर त्याच्यामुळे तुम्ही आता थोडस निर्धास्त होऊन तुम्ही ट्रॅव्हलिंग करू शकता हे मी सांगू शकेन. आणि अशा पद्धतीची कामं आरटीओ मधनं जेव्हा केली जातात तेव्हा असं लक्षात येतं की ह्याच्यामध्ये खूप गर्दी होत आहे. याच्या ऑफिसमध्ये खूप गर्दी होते. गर्दीचं वातावरण असतं कारण की प्रत्येकाला असं वाटतं की आपलं काम फास्ट व्हावं आपलं काम लवकर व्हावं. पण हे लक्षात येत नाही सगळ्यांना की एकतर आपल्या देशाची लोकसंख्या खूप आहे आणि जे आरटीओ डिपार्टमेंट तत्पर आहे प्रत्येक गोष्ट कार्यरत लवकरात लवकर कार्य पार पाडण्यासाठी. आणि आजकाल सगळी आरटीओची सर्व कामं जवळपास 90% काम ऑनलाईन झालेली आहेत. म्हणजे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता ऑनलाईन फी भरू शकता. पण हे आणखीन पब्लिकला माहिती होत नाहीये. तर त्यामुळे पब्लिक गर्दी करतं आरटीओ मध्ये आणि गर्दी हँडल करणं आणि ते पण कोरोनाच्या काळामध्ये हे खरंच खूप मोठं कठीण काम आमच्या पुढे होतं. खूप मोठा प्रश्न उभा होता की सोशल डिस्टन्सिंग फॉलो कसं करायचं अशा वेळेस. मग प्रत्येकाला सॅनिटाईज केले की नाही हे चेक करणं प्रत्येकाचं टेम्परेचर चेक करणं प्रत्येकाच्या नोंदी ठेवणं आणि प्रत्येक इव्हन पब्लिक हँडल करणं. आता पब्लिक हँडल करताना हे खरं पुरुषांचं काम आहे असं वाटू शकतं की नाही का पुरुषांनीच पब्लिक हँडल केलं पाहिजे. पब्लिकला नाही का म्हणजे
त्यांना लाईन मध्ये उभं करणं, त्यांच्या अडचणी जाणून घेणं, त्यांना समजून सांगणं आणि त्यांना सांगणं की सोशल डिस्टन्सिंग फॉलो करा, आणि त्यांचं जर काम थोडंसं डिले होत असेल तर ते पण समजावून सांगणं आणि आपलं कसं म्हणणं ऐकेल हे सुद्धा खूप मोठं काम असतं. तर एखादी स्त्री म्हणून हे ही मोठी जबाबदारी असते आणि ते आम्ही जबाबदारी खूप मोठ्या प्रमाणात पार पाडलेली आहे. आणि अक्षरशः आम्हाला सांगावं असं वाटेल की फक्त एवढ्याच जबाबदाऱ्या नाही तर इमर्जन्सी ड्युटी म्हणून आम्हाला गृहविभागाकडनं काही ड्युटीज लावण्यात आल्या होत्या. म्हणजे काही जणांना काही अक्षरशः रेल्वे स्टेशनवरती पण काम करावं लागलं की रेल्वे व्यवस्थित जात आहेत की नाही, पब्लिक तिकडनं व्यवस्थित पोहोचते की नाही आपापल्या ठिकाणी, हे सुद्धा पाहावं लागलं. इवन आमच्यापैकी काही जणींना ड्युटी फ्लाईंग ड्युटी लागलेली, तर फ्लाईंग ड्युटी सुद्धा आम्हाला निभावण्यात आली आणि एअरपोर्ट ड्युटी पण लागली होती. तर एअरपोर्ट ड्युटी कशासाठी, तर बाहेरची जे आउट ऑफ कंट्रीमधनं जी पब्लिक एअरपोर्ट वरती येतं तर त्यांचं टेम्परेचर चेक करणं, त्यांना क्वारंटाईन साठी पाठवणं हे काम आम्हाला पाहावं लागलं. आणि जे फॉरेनर लोक आहेत किंवा जी येणारे लोक आहेत जी की मायदेशी अडकली आहेत, आपल्या देशामध्ये अडकली आहेत, त्यांना परत त्यांच्या मायदेशी पाठवणं ही सुद्धा, मग त्यासाठी त्यांचं सगळं ऑर्गनाईज करणं ही सुद्धा ड्युटी आम्हाला करावी लागली. आणि असं म्हणून आम्हाला चालणार नव्हतं की हे काही ही सर्व कामं तर पुरुषांची आहेत, एवढा कोरोना आहे आणि स्त्री आहे तर आम्हाला थोडंसं आम्हाला आमच्याकडे थोडं सॉफ्ट कॉर्नरने पाहिलं गेलं पाहिजे, आम्हाला अशा ड्युटीज का लावतात, आम्ही असं नाही बोलू शकत कारण की पगार तर सेम आहे ना, पुरुषांनी एवढंच आम्हाला पगार आहे, मग कामे करण्यात मागे करायचे, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करावीच लागते आणि आम्हाला काम करावे लागले ऍक्च्युली. आणखीन मला सांगावं असं वाटेल की असे काही केसेस पाहिल्या मी, हॅलो, अशा काही केसेस पाहाव्या लागल्या की अक्षरशः काही लोक मास्क न घालता यायचे, सॅनिटायझर करायचे नाहीत आणि आमचं बोलणं ऐकायचे नाहीत, तर अशा लोकांना सुद्धा पब्लिकला सुद्धा आम्हाला हँडल करावं लागलं. अक्षरशः एक केस अशी होती की जस्ट लॉकडाऊन संपलेलं होतं आणि हळूहळू आम्ही तेव्हा म्हणजे लर्निंग लायसन्स म्हणा किंवा परमनंट लायसन्स किंवा रजिस्ट्रेशनसाठी आम्ही ऑनलाईन अपॉइंटमेंट सुद्धा ठेवलेल्या की तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन या, आणि आम्ही कमी अपॉइंटमेंट ठेवल्या. तर अशा वेळेस कोरोनाचं एवढं वातावरण असताना सुद्धा काही लोक अक्षरशः मास्क न घालता आली, आम्ही त्यांना समजावून सांगायचा प्रयत्न केला, मग मास्क मग तेव्हा थोडस आम्हाला कारवाई सुद्धा करावी लागली. आणि एक 10-15 जणांचा ग्रुप आलेला सिंहगड रोडवरनं धायरीवरनं म्हणा, त्यावेळेस त्या ठिकाणी खूप सारं कोरोनाचं वातावरण होतं आणि ते सॅनिटायझरच घेऊन नव्हते आले. आम्ही त्यांना सांगायचो की तुम्ही सॅनिटाईज करा, पण त्यांना मग तेव्हा आम्हाला खरंच कारवाई अशा वेळेस कारवाई करणं भाग आहे की जर तुमच्या एरियामध्ये एवढं कोरोनाचं वातावरण आहे आणि तुम्ही तुमच्यामुळे दुसऱ्या पब्लिकला कोरोना पसरू नये ही तुम्ही स्वतः काळजी घेतली गेली पाहिजे. तर अशा केसेस आम्हाला खूप बघण्यात आल्या आणि आम्ही असंच हँडल केलं, इवन गेट ड्युटी सुद्धा हँडल केली. तर मला सांगावं असं वाटेल की फक्त हे आरटीओ डिपार्टमेंटने आणि स्त्रियांनी म्हणूनच काम केलं, इथेच मी काम केलं, तर पोलीस डिपार्टमेंट, डॉक्टर, ट्रॅफिक पोलीस, रेल्वे कर्मचारी, एअरपोर्ट कर्मचारी, अधिकारी, पत्रकार, कॅमेरा वुमन, मेडिकल शॉप जिथे कार्यरत आहेत महिला, ह्यांचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. गृहिणी, इवन गृहिणींचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. म्हणजे पुरुषांना तेव्हा लॉकडाऊन मुळे सुट्टी होती पण गृहिणींना तेव्हा सुद्धा सुट्टी मिळाली नाहीये हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. तर तेव्हा त्यांचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे याच्यामध्ये. तर आपण त्यांना सुद्धा खूप त्यांचा सुद्धा खूप धन्यवाद केलं पाहिजे, त्यांना खूप अभिनंदन दिलं पाहिजे कारण की कोरोना हा पूर्णपणे गेलेला नाहीये आणखीन, पण ह्या सगळ्या स्त्रियांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. कुठेही स्त्री आहे म्हणून मागे कुठेही बॅकफूटवरती कुठली स्त्री गेलेली नाहीये. आणि खास करून डॉक्टर आणि नर्स तर मला खूप धन्यवाद द्यावे अशी वाटत आहेत की त्यांनी जे काम केलं आहे ह्या काळामध्ये ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. कोरोनाचे प्रमाण कमी झालेले नाहीये, पूर्ण गेलेलं नाहीये कोरोना, त्यामुळे मला आणखीन सांगावं असं वाटेल की मास्क वापरा, सॅनिटाईज करा, सोशल डिस्टन्सिंग फॉलो करा आणि थोडस ह्या सगळ्या ज्यांनी काम केलेलं आहे सगळ्यांचं थोडस विश्वास ठेवून त्यांना थोडस सपोर्ट करा. सोशल डिस्टन्सिंग खास करून तुम्ही पाळा. आणि आता लस जी आलेली आहे किंवा व्हॅक्सिन आलेलं आहे तर ते व्हॅक्सिनसाठी नाव नोंदणी करा आणि व्हॅक्सिन घ्या, मी एवढं सांगू इच्छिते. आणि मला आणखीन सांगायचं आहे की न घाबरताना डगमगतात ज्यांनी ड्युटी पार पाडली, लोकांची लगबग कमी होती लॉकडाऊन नंतर पण हळूहळू वर्दळ वाढत गेली, अशा ठिकाणी सुद्धा आता वर्दळ वाढत आहे त्याच्यामुळे थोडस तुम्ही अशा ठिकाणी जाण्याचं टाळा.
मला आणखीन विमेनसाठी सांगावंसं वाटतंय की बी स्ट्रॉंग, बी पॅशनेट, बी बोल्ड, तो ड्रीम बघा, ते नेण्याचं पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करा, स्वतःची काहीतरी ओळख बनवा आणि तुम्ही सुद्धा करू शकता हा विश्वास ठेवा, परिश्रम करा, कर्तृत्व गाजवा आणि स्त्री जन्म आहे, आपल्याला भेटला आहे तर तो खरं सार्थकी करून दाखवा. स्त्री जन्म आहे आणि स्त्री आहे म्हणून कुठेही घाबरून राहणं किंवा बॅकफूटवर राहणं किंवा मी करू शकते का हा प्रश्नचिन्ह निर्माण जरी कोणी केला असेल तरी त्याला की मी करून दाखव म्हणून बोलू नका, तर करून दाखवा, खरोखरच करून दाखवा, स्वतःच्या कर्तृत्वाने उत्तर द्या, न बोलता उत्तर द्या. आणि जेव्हा तुम्ही तुमचं कर्तृत्व दाखवाल, जेव्हा स्वतःचं नाव गाजवाल, तेव्हा जेव्हा स्वतःची ओळख बनवाल, तेव्हा तुम्ही काहीतरी जन्मसार्थकी केलाय हे मी म्हणू शकेन. जास्त वेळ मी बोलत नाही ऍक्च्युली माझं, कारण की ट्रेनिंग चालू आहे तर त्याच्यामुळे मी कमी बोलून एवढं सांगू इच्छिते की फ्युचर तुम्ही बनवू शकता, कोरोनाच्या ह्याच्यामध्ये लढा द्या आणि फ्युचर बनवा स्वतःच आणि काहीतरी करून दाखवण्याचा प्रयत्न करा. तर मी एवढंच बोलून सांगू इच्छिते की थँक्यू सो मच ऑल ऑफ यू फॉर लिसनिंग मी आणि मला एवढी चांगली अपॉर्च्युनिटी दिली, इथे इन्व्हाइट केलं. रिस्पेक्टेड प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल एकबोटे मॅम आणि सेन गुप्ता मॅम, थँक्यू सो मच फॉर गिव्हिंग मी सच अन अपॉर्च्युनिटी. आणि मी हे दोन शब्द बोलून तुमचा सगळ्यांचा निरोप घेते. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच श्रद्धा कंदकुरे मॅडम फॉर स्पेअरिंग युअर टाइम. As you mentioned us before only that you are in the middle of a training session that you are providing to the newly joined persons in your department, but still you have accepted our invitation, so it we all are really grateful to you. And you are really a young gun, I must use this phrase, you are really a young gun. And the inspiring story of yours, you are coming from Latur. And as Professor Dr. Vyajantimala Madam, while introducing you, she mentioned that how you cleared the MPSC exam and through that you got selected for the Assistant Inspector of Motor Vehicle, RTO Pune. So it's a really inspiring, hats off to you. And thank you very much for telling us the various challenges that you faced in this COVID-19 pandemic since March 2020. Which was a really devastating experience for all of us. But yes, we, the women, as well as all the people of this world, we are conquering through it. Thank you very much once again. Here, I would like to share a trivia with you all participants. Purple, green, and white. These are the colors of International Women's Day. The e-certificate of today's state-level webinar is designed keeping in consideration these three colors mainly. Purple, it signifies justice and dignity. Green symbolizes hope. And white represents purity. These colors originated from the Women's Social and Political Union in the United Kingdom in the year 1908. Now, moving ahead, our second speaker and the third speaker for the day is from the healthcare sector, Dr. Mrs. Mugdha Sachin Kuber. She completed medical graduation from Aryangala Vaidyak Mahavidyalaya, Satara, Maharashtra. She did her house posting as doctor at Samartha Hospital, Satara, Chirayu Pediatric Hospital, Satara, and Sanjeevan Hospital, Pune. Dr. Mugdha Kuber has also done certificate course in gynecology and obstetrics from Joshi Hospital, Pune. Presently, she is working as a general practitioner at Matoshri Clinic, Sihagar Road, Pune since 2005. In the COVID-19 period, Dr. Mrs. Mugdha Kuber, along with her husband, a very famous hernia specialist in the city of Pune, who is associated with various
big hospitals in and around Pune, Maharashtra, as well as in India. They have worked a lot for the patients. They never cared that even they have got small kids at home, what will happen in case any one of them, they get contracted with this coronavirus. When it was in its peak, even at that time, these two doctors, they have worked day and night. We are really fortunate to have Dr. Mugdha Kuber for our state level webinar. I welcome her for her speech now. Over to Dr. Mrs. Mugdha Kuber. Hello, am I audible? Yes, Dr. Kuber. Good morning, respected chief guests, organizers, and all the listeners. I am Dr. Mrs. Mugdha Kuber. First of all, I want to thank Professor Dr. Gajanan Ekbote sir, Professor Mrs. Josna Ekbote madam, Principal of Modern College of Arts, Science, and Commerce, Mr. Rajendra Junjara sir, and yes, Dr. Shantashri Sengupta ma'am, for giving me the opportunity to interact with you all. I congratulate all the ladies on this Women's Day. Today, I'm going to share my experiences as a doctor and as a woman during COVID-19 pandemic. I am a general practitioner in Pune at Sihagad Road. I completed my graduation from Satara, and after marriage, I started my medical practice in Pune. I'm practicing as a general practitioner since last 15 years. General practitioners are the first steps of common people towards medical help. They are like family doctors for the people who know their health completely. People visit family doctors for n number of complaints, starting from common cold to severe heart attacks. They want solutions for each and every problem of their health from their family doctors. In my 15 years of medical practice, I played many roles in my patients' lives. Many times it happens so that patients don't want any medicines, but just an assurance that nothing is going to happen to their life. I have become a counselor, a therapist, a friend, a daughter, a guide, and most importantly, a listener. Yes, sometimes what someone needs is just to listen carefully what he or she thinks. We all are now very well familiar to the situation of this pandemic. Last year, when we all were new, and to be more precise, are terrified by the spread of COVID-19 pandemic, I, as a doctor, have seen all the emotional, physical, behavioral, and mental changes in my people, in my patients. During lockdown from March 2020, when all were stuck up in their homes, we doctors, police, bankers, and all the first-line, front-line health workers had to step out from their homes for the community. I remember the first day when I was preparing for my clinic. My kids came near to me and asked, "I to clinic la nighali es, par Modi ji ne ta sangitle bahar padu naka, corona hoil, tula pan ta risk hai, I to nako na jao." The same concern I saw in my parents' eyes also. Actually, to be very honest, I was also somewhat tensed because I know all the patients visit firstly to the family doctor for their family complaints. In April 2020, government had started many fever clinics, but my patients continued to visit my clinic for common cold, fever, flu, and all the corona-like symptoms. Many of them were not actually ill, but were terrified and wanted assurance from me. Usually, it is a common tendency of people to go to nearby medical shop and take some self-medication and then visit to family doctor for further guidance. We doctors all the time try to teach them the risks of self-medication. I think this corona pandemic had taught them what we were unable to teach. People started taking advice of doctors for all their health complaints. Being a family physician and a lady, I have to be very, very cautious. So myself and my husband, who is also a doctor, have set a routine for ourselves. As a doctor, we bring so many infections at our doorsteps.
So we usually use routine hygienic precautions by default. But in this COVID-19 pandemic, we became more cautious and clean about our routine hygiene schedule. Taking a bath 3 times a day, irrespective of all the weather conditions throughout the year, is a very, very difficult thing for us. Sanitizing all our belongings, starting from our vehicle keys to our mobile phones, has become a must-do thing for us. Avoiding social meetings as much as possible is now mandatory for us. In clinics, I used to wear PPE kit all the time, which helped me a lot during this situation. Any of my patients who visited to my clinic for general flu-like symptoms may become COVID-19 positive in consecutive days. I have to keep this thing in mind while checking my patients. Although me and my staff take all the precautions, we have to sanitize our clinic twice a day. Here, one thing to mention, keeping distance of 6 feet from patient is not possible for us. We have to check their blood pressure. Sometimes we have to give them injections, which is not at all possible from 6 feet distance. Even patient's mentality is also like this. Doctor, zara ghasa dukhtoy, zara tapasun baga na torch takun. Doctor, zara chhati tapasun baga na cough zala hai ka. Ata tumhi sanga, how this is possible from 6 feet distance? You all are aware that during lockdown, all maids and household workers were refused for work from all the societies. We all working ladies usually outsource household work and are dependent on those maids. Corona pandemic has taught us to be self-dependent on all fronts. During this situation, doing all the household work by our own and also stepping out for our profession was the most challenging job. I appreciate all the working ladies and also all the homemaker ladies who managed to work on all fronts during this situation. Yes, we all could do this because of the support system at our homes. That means our parents, our in-laws, our partners, and yes, our kids. When all are doing work from home jobs, my kids used to ask me, आई सगळ्यांच्या आई बाबा घरात ना काम करतायत मग तू पण घरूनच चेक कर ना पेशंट कशाला जातेस क्लिनिक मध्ये. आय फाउंड दिस थिंग मोस्ट डिफिकल्ट ड्युरिंग दिस सिच्युएशन टू कन्व्हिन्स माय किड्स अँड स्टेप आउट. आय थिंक यू ऑल हॅव एक्सपिरियन्स द सेम. ड्युरिंग दिस पॅन्डेमिक पीपल हॅव फेस्ड मेनी इमोशनल अँड फायनान्शियल क्रायसिस. Being a lady doctor, I have heard so many experiences regarding this. Some people lost their jobs. Some senior citizens faced extreme loneliness. Some went into deep depression. Some became obsessed about their health and hygiene and many more. Those who have had COVID infections in past went into post-COVID psychosis. Being a doctor, I believe that if you are fit mentally, you are fit physically. And being a woman, I believe that if a woman is physically and mentally fit, the world around her becomes happy and healthy. I don't know how the coming years are going to be regarding this pandemic. It's really difficult to predict, but I hope that life will become normal very soon. All we need is that just to stand strong and fight together against this crisis. Corona has taught the world to be more hygienic on all fronts. Due to the cleanliness precautions we are taking these days, the spread of other infectious diseases has gone down. Wearing masks is preventing us not only from corona infections, but also from dust, smoke, and pollution. The dietary hygienes have minimized the stomach infections. I'm sure once we overcome this pandemic situation, the world will be more beautiful, healthy, and full of joy. I know if a woman, a mother, a daughter, a sister, a wife decides to be strong, any problem becomes smaller against her strength. So today, on the occasion of Women's Day, I appeal to all ladies to be strong, fit, and healthy. And yes, proud to be a woman.
Thank you. Thank you very much, Dr. Mrs. Mugdha Kuber. You have really very nicely presented the way you, as well as your entire family, faced the challenges that were put forth during the COVID-19 period. And very nicely, you have explained that what are the simple sorts of expectations that are there from the family members. कि जैसे अगर बाकी के पेरेंट्स घर से काम कर रहे हैं देन व्हाई नॉट द डॉक्टर्स बट यस ट्रू वी रियली सैल्यूट ऑल द हेल्थ वर्कर्स बिकॉज ऑफ हुम टुडे वी आर एबल टू एटलीस्ट ब्रीद अ बिट फ्रीली कंपैरेटिवली टू द लास्ट ईयर सिचुएशन एंड आई होप दैट द वैक्सीनेशन ड्राइव दैट इज वर्किंग आउट very nicely with the help of the Government of India initiative and because of the healthcare workers. Just now today in the morning, actually, I heard in radio that more than 2 crore people, they have got vaccinated. So I hope this is going to get increased to the 130 crores population of India, as well as India is one of the major countries to even supply this vaccination throughout the world. I hope that the Government of India initiative under the leadership of our Honorable Prime Minister Sri Narendra Modi ji will definitely help out all the citizens of this world. Thank you very much, Mugdha Kuber, to spare your precious time with us and to share your experiences and the challenges. Thank you very much once again. Thank you so much, Shantashri. Thank you. Now I would like to welcome and request Secretary, Progressive Education Society, Professor Shyamkant Deshmukh sir, to express his views. Over to Shyamkant Deshmukh sir. Modern Mahavidyalayache Pracharya, Adarniya Dr. Rajendra Jhunjharao sir, प्रोग्रेसिव एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्यवाह आणि महाविद्यालयीन विकास समितीच्या अध्यक्षा आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या प्राध्यापिका सौ ज्योत्स्नाईक बोटे मॅडम, त्याचबरोबर या कार्यक्रमाला महाविद्यालयाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेल्या आमच्याच संस्थेच्या माजी विद्यार्थिनी श्रद्धा कंधारकुरे, त्याचबरोबर डॉक्टर मुग्धा कुबे आणि या कार्यक्रमाचं या वेबिनारचं आयोजन करणाऱ्या डॉक्टर शांताश्री पंडित, डॉक्टर अंजली सरदेसाई, या वेबिनारला उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे की गेले 100 जास्त वर्ष आपण हा महिला दिन 8 मार्चला साजरा केला जातो. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारराव सरांनी या मागची पार्श्वभूमी त्यांच्या भाषणामध्ये आपल्याला सांगितलेली आहेच. मी थोडस पुढे जाऊन सांगतो. 1910 साली 8 मार्चला क्लेरा आणि रोज या दोन महिला प्रतिनिधींनी जागतिक सामाजिक महिला परिषदेमध्ये 8 मार्चला जागतिक महिला दिन साजरा करण्याचा ठराव हा मांडलेला होता आणि 8 मार्च 2011 ला पहिल्यांदा जागतिक महिला दिन हा साजरा केला गेला आणि आज आपण 2021 मध्ये आहोत आणि आज देखील आपण हा जागतिक महिला दिन साजरा करत आहोत. यामध्ये आपले जे आज 3 महत्वाचे स्पीकर या विषयाला धरून ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांची मनोगत व्यक्त केली, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी भरीव असं योगदान हे दिलेलं आहे आणि त्यामुळेच आपल्याला निश्चित या वेबिनारच्या माध्यमातून आज एक वेगळी मेजवानी आपल्या सर्वांना मिळालेली आहे. सुरुवातीला आपल्या संस्थेच्या सहकार्यवाह प्राध्यापिका सौ ज्योत्स्नाईक बोटे मॅडम यांनी या वेबिनारचं उद्घाटन डिजिटल पद्धतीने केलं आणि त्यामध्ये त्यांनी महिलांनी आत्मनिर्भर बनावं, महिला शिकली म्हणजे त्या घराची, त्या कुटुंबाची प्रगती झाली आणि त्याचबरोबर सामाजिक बांधिलकीची जपणूक ही कशा पद्धतीने आपण राखली पाहिजे, त्याचबरोबर महिलांचं अनन्य साधारण महत्व
शिक्षणाविषयी त्यांच्याकडून झालेलं योगदान आणि सावित्रीबाई फुले असतील, त्याचबरोबर इतर ज्या महिला आहेत की ज्यांनी जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये योगदान दिलेलं आहे, त्यामध्ये अहिल्याबाई होळकर असतील, झाशीची राणी असेल, किंवा इतर जे आपले शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी योगदान दिलंय, त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्याचबरोबर महर्षी धोंडो केशव कर्वे असतील, त्यांचं जे योगदान आहे ते अनन्यसाधारण योगदान हे महिलांच्या जडणघडणीमध्ये राहिलेलं आहे. आणि महिला ज्यावेळेस सातत्याने पुढे येतात, निश्चितपणे त्याचा फायदा हा समाजाला होत असतो, कुटुंबाला होत असतो, राष्ट्रनिर्मितीला होत असतो, याचं सर्व महत्व हे मॅडमनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी आपल्याला इक्वल अपॉर्च्युनिटी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात देखील महिलांचा जो सन्मान हा राखला जायचा 16व्या शतकामध्ये, त्यावेळेस देखील आपण पाहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महिलांच्या प्रती त्यांची जी वागणूक होती, सन्मानाची जी वागणूक होती, आणि ते त्यांच्या मावळ्यांना हे सातत्याने सांगत असत की कोणत्याही परिस्थितीमध्ये शत्रू पक्षावर जरी आपण आक्रमण केलं तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये महिलांवर कोणताही अत्याचार होता कामा नये, महिलांना कोणती इजा होता कामा नये, अशा प्रकारच्या सक्त ताकीद हे छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्या सहकाऱ्यांना मावळ्यांना देत होते. आणि महिलांविषयीची त्यांची प्रति जो आदर होता तो कायम होता हे मला आवर्जून या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगायचं. आपल्या दुसऱ्या ज्या वक्त्या होत्या त्यांनी देखील आपल्याला श्रद्धा कंदाकुरे या मॉडर्न महाविद्यालयाच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या त्या माजी विद्यार्थिनी, आणि नुकतंच त्यांनी पदभार स्वीकारला आणि पदभार स्वीकारल्यानंतर कोरोना कोविडची जी परिस्थिती उद्भवली आणि त्याच्याविषयी त्यांना वेगवेगळ्या ज्या जबाबदाऱ्या पार पाडायला लागल्या, आणि या जबाबदाऱ्या पार पाडत असताना वेळेचं भान, कौटुंबिक जबाबदारी या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायला लागतात. ज्यावेळेस आपण समाजामध्ये एखाद्या पदावर काम करतो त्यावेळेस आपल्याला बिलॉंगिंगनेस, रिस्पॉन्सिबिलिटी जी असते ती महत्वाची असते, आणि त्या दृष्टीने त्यांनी अगदी चांगलं योगदान हे त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्येच दिलेलं आहे. मॅडम, आपला आम्हाला सार्थ अभिमान आहे की आपण मॉडर्न अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी आहात आणि आपण जे योगदान या काळामध्ये दिलेलं आहे आणि अजूनही देत आहात, आणि भविष्यामध्ये आपल्याला अनेक नवीन संधी त्यानिमित्ताने उपलब्ध होणार आहेत त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आता डॉक्टर मुग्धा कुबेर यांनी आपल्याला आपल्याशी संवाद साधला, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. कौटुंबिक ज्या भावना होत्या घरातून त्या बाहेर पडताना, त्यांच्या क्लिनिकला जाताना, हॉस्पिटलला जाताना, त्यांच्या कुटुंबाची जी भूमिका होती, आई वडिलांची जी भूमिका होती, कुठेतरी रिस्क फॅक्टर हा निश्चित होता. समाजामध्ये एक घबराटीचं वातावरण कोरोना कोविड पॅन्डेमिकमुळे निर्माण झालेलं होतं, आणि जे त्यांनी सांगितलं की पेशंट तपासत असताना आपण जो नोबल प्रोफेशन निवडलेलं आहे मॅडम ते खूप महत्वाचं आहे, कारण डॉक्टर हे सर्वसामान्य व्यक्तीच्या दृष्टीने निश्चितपणे देवदूतच असतात, आणि आपण या काळामध्ये देखील आपण अतिशय चांगलं सेवा ही पेशंट्सला दिलेली आहे. कोरोना योद्धा म्हणून आपण खऱ्या अर्थाने लढला आहात, आमचा तुम्हाला सलाम आहे. त्याचं कारण असं की समाजात आपल्यासारख्या जबाबदार व्यक्ती या कार्यरत आहेत, म्हणूनच जी काही आपण म्हणतो की घडी जी आहे समाजाची ती पुढं चालू राहिलेली आहे. या कठीण प्रसंगात देखील आपण मात करून पुढे पुढे जात आहोत. या कार्यक्रमामध्ये प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारराव सर यांचं खूप बारकाईने असं मार्गदर्शन आम्हा सर्वांना लाभत असतं, आणि सर नेहमीच विचार करत असतात की आपण कशा पद्धतीने कार्यक्रम करूया, आणि त्यांनी डॉक्टर शांतीश्री पंडित या समन्वयक म्हणून या वेबिनारचं काम बघतायत, त्यांच्याशी चर्चा करून अतिशय चांगले व्याख्याते आजच्या या जागतिक महिला दिनाच्या वेबिनारच्या निमित्ताने निवडले. त्यामध्ये प्राध्यापिका डॉक्टर एकबोटे मॅडम यांनी शैक्षणिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात जे योगदान दिलेलं आहे ते योगदान हे महत्त्वाचं आहे, प्रेरणादायी आहे. आणि त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी श्रद्धा कंदाकुरे यांनी दिलेलं योगदान आणि जी सुरुवातीच्या नोकरीच्या टप्प्यावर जी त्यांनी त्यांची झालेली प्रगती सांगितली, त्याचबरोबर ज्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या त्याच्याविषयीची भूमिका सांगितली,
या देखील निश्चित प्रेरणादायी आहेत. त्याचबरोबर आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की डॉक्टर म्हणून ज्यावेळेस डॉक्टर मुग्धा कुबेर यांच्यासारख्या व्यक्ती समाजामध्ये काम करत असतात आपल्याला एक बाजू फक्त कळते, पण दुसरी जी बाजू असते की कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून आपल्याला जी समाजाची जी सेवा करायची आहे ती सेवा सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या कठीण प्रसंगामध्ये त्यांच्या हातून घडलेली आहे. आणि सेन्स ऑफ बिलॉंगिंगनेस हा जो त्यांच्या बोलण्यातून जो मला भावलेला जो भाग आहे त्याचा मी आवर्जून उल्लेख करेन. कारण शेवटी आपल्यालाही आपलं कुटुंब हे असतं, पण एकीकडं म्हणजे आपण द्विधा मनस्थितीमध्ये असतो की एकीकडं आपलं कुटुंब, एकीकडं आपली जबाबदारी, एकीकडं आपली समाजाप्रती असलेलं आपली देणं, या सगळ्या गोष्टींचा विचार हा त्यांच्या बोलण्यातून जाणवला. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रभावी पद्धतीने तिन्ही वक्त्यांनी आपलं मनोगत हे व्यक्त केलेलं आहे. महाविद्यालयाने आपल्याला आमंत्रित करताना अतिशय छोट्या कालावधीमध्ये आपल्याशी संपर्क साधला. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आजच्या या वेबिनारमध्ये आपलं योगदान दिलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये आपण आजही महिला सबलीकरण त्याचबरोबर इक्वल अपॉर्च्युनिटी या सगळ्या गोष्टींचा विचार आजही करत आहोत आणि मला खात्री आहे की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिलांचं जे योगदान आहे ते खूप महत्वाचं आहे. मी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचा सेक्रेटरी म्हणून काम करतो, त्या अनुषंगाने मला सांगायचं प्राध्यापिका एकबोटे मॅडम या सहकार्यवाह आहेत. पण मला अभिमानानं इथं मी नमूद करतो की प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या युनिटपैकी जवळजवळ 85% युनिटच्या म्हणजे जर आमच्या एकूण 60 शाळा महाविद्यालय असतील तर या 60 पैकी जवळजवळ 45 ते 48 युनिटच्या प्रमुख ह्या महिला आहेत. आणि महिला सहकारी या मुख्याध्यापिका प्राचार्य संचालक या पदावर विराजमान आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेचं महाविद्यालयांचं आणि त्या त्या संस्थेचं काम या त्या करता आहेत. त्याचबरोबर अभिमानानं मी सांगतो की प्रत्येक शाळा महाविद्यालयांमध्ये महिलांचं जे प्रमाण आहे हे जवळजवळ 80% पोहोचलेलं आहे, त्यामुळं महिला कुठेही कमी नाहीत आणि महिलांचं हे महत्व जे आहे हे निश्चित भविष्यात पण तेवढंच राहणार आहे. आज आपण मल्टीटास्किंग सारख्या गोष्टी म्हणजे कम्प्युटरच्या आमच्या भाषेत जर सांगायचं झालं तर मल्टीटास्किंग हा शब्द प्रयोग केला जातो, पण आपल्यामध्ये जर पाहिलं तर महिला ह्या पहिल्या मल्टीटास्किंगचं उदाहरण असते. एकाच वेळेस महिला काय काय करतात, एकाच वेळेस महिला म्हणजे स्वयंपाक करत असतील, एकीकडं म्हणजे गॅसवर दुसरं काहीतरी रेसिपी करत असतील, त्याच वेळेस त्यांचं लक्ष इतर गोष्टींकडे असतं, अभ्यासाकडे असतं, कुठेतरी त्यांना फोन एंगेज फोन बघायचा असतो, फोन अटेंड करायचा असतो, त्याचबरोबर आपल्या पाल्याचा अभ्यासही घ्यायचा असतो. खूप जबाबदारीनं महिला या काम करत असतात. आणि शेवटी मी माझ्या भाषणाचा एक म्हणजे शेवट असं करणार आहे की महिलांची जी संयम जो असतो हा महिलांचा सर्वात जास्त असतो, पुरुषांपेक्षा महिला या जास्त संयमी असतात. त्याचं मी अगदी साधं उदाहरण देईन की प्रत्येक पुरुषाला जर म्हणजे कपाळावर काही कार्यक्रमानिमित्त किंवा एखाद्या प्रसंगानिमित्त जर कुंकू लावलं ते अगदी ओलं करून लावलं म्हणा किंवा कोरडं कुंकू लावलं तर तो पुरुष हा तासाभरात ते कधी कुंकू पुसेल अशी त्याची भावना असते. म्हणजे कधी मी तोंड धुईल आणि कधी ते कुंकू पुसेल मला ते कुंकू सुद्धा सहन होत नाही अशा प्रकारची प्रत्येक पुरुषाची भावना असते. पण आज महिला त्यांचं जे कुंकू कपाळावर त्यांच्या लावलेलं असतं ते दिवसभर हे त्यांच्या कपाळावर असतं. त्यांची संयम जो आहे, पेशन्स जो आहे, तो निश्चित पुरुषांपेक्षा किती पट जास्त आहे हे मी या उदाहरणावरून तुम्हाला सांगतो. प्रत्येक महिला ह्या संयमी असतात, मल्टीटास्किंग अष्टभुजा ह्या महिला असतात, त्यांना प्रसंगावधान हे निश्चितपणे पुरुषांपेक्षा जास्त असतं. आपण बऱ्याच वेळा असं म्हणतो की महिला घरी नसली की आपल्याला जाणवतं की महिलेचं घरात असणं किती महत्वाचं आहे. म्हणजे अगदी संदीप खरेंच्या कवितेतून सांगायचं झालं नसतेच घरी तू जेव्हा जीव तुटत तुटका तुटका होतो अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस अशी काव्य ऐकतो
त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की महिलेचं घरातलं महत्व, प्रत्येक महिलेचं अस्तित्व हे किती महत्वाचं आहे, कुटुंबाच्या दृष्टीने किती महत्वाचं आहे. आणि जसं म्हणतात की महिलेची प्रकृती, महिलेची तब्येत घरातल्या ही जर चांगली असेल, आरोग्यदायी असेल, तर निश्चित त्या घरामध्ये आनंद, सुख, समाधान, समृद्धी ही नांदत असते. त्यामुळं प्रत्येक महिलेचं महत्व हे कुटुंबाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं असं आहे. स्थान हे महिलेचं अतिशय महत्वाचं आहे. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो. मला आयोजकांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर झुंजाराव सर, त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर शांतश्री पंडित, डॉक्टर अंजली सरदेसाई यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आमच्या विनंतीला मान देऊन आजचे जे तीन प्रमुख वक्ते आहेत त्यामध्ये प्राध्यापिका निवेदिता एकबोटे मॅडम काही कारणास्तव येऊ शकलेल्या नाही आहेत, पण त्यांची उणीव डॉक्टर प्राध्यापिका ज्योत्स्ना एकबोटे मॅडम यांनी भासू दिली नाही आणि त्यांच्या वतीने देखील त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर श्रद्धा कंदापुरे आणि डॉक्टर मुग्धा कुबेर मॅडम यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much, respected Professor Shyamkant Deshmukh sir, for your kind words, and I really appreciate the way you have summarized the complete thing. Really, sir, it is we are fortunate that we are working in Progressive Education Society under the able leadership of Professor Dr. Gajanan Edgbote sir, Professor Mrs. Jyotsna Edgbote madam, and you, sir. Thank you very much for joining us in spite of your busy schedule. I congratulate all the participants as well as the esteemed guests of this webinar for facing all the tough conditions of this COVID-19 period and still winning them over with the strong will. I now request another multi-dimensional and multifaceted Professor Dr. Anjali Sardesai Madam, who is the Vice Principal of Academics and IQAC Coordinator, to propose vote of thanks for the state level webinar. Over to Dr. Anjali Sardesai Madam. Thank you so much, Dr. Sengupta Madam. आजच्या स्टेट लेवल वेबिनार जो आपण ऑर्गनाईज केला होता मॉडर्न कॉलेज ऑफ आर्ट सायन्स अँड कॉमर्स शिवाजीनगर पुणे 5 मे, त्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सहकार्यवाह मॉडर्न महाविद्यालयाच्या महाविद्यालय विकास समितीच्या अध्यक्षा आणि नगरसेविका पुणे मनपाच्या नगरसेविका प्रोफेसर मिसेस ज्योत्स्ना एकबोटे मॅडम, आजच्या दुसऱ्या स्पीकर असिस्टंट इन्स्पेक्टर कुमारी श्रद्धा कंदापुरे मॅडम, तिसऱ्या स्पीकर आपल्या जनरल प्रॅक्टिशनर ज्या आहेत त्या डॉक्टर मुग्धा कुबेर मॅडम, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजाराव सर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य आणि संस्थेचे सचिव प्रोफेसर श्यामकांत देशमुख सर, ऑल द व्हाईस प्रिन्सिपल्स, ऑल द हेड ऑफ द डिपार्टमेंट्स, लायब्ररियन आणि या प्रोग्रेस या आजचा जो वेबिनार आहे त्या वेबिनारच्या कोऑर्डिनेटर समन्वयक डॉक्टर शांतश्री सेनगुप्ता मॅडम, आजच्या या प्रोग्रामचे टेक्निकल बाजू सांभाळणारे समीर नर्लेकर सर आणि डिपार्टमेंट ऑफ अॅनिमेशनचे स्टाफ मेंबर्स डॉक्टर वैजयंती जाधव मॅडम ज्यांनी इंट्रोडक्शन करून दिलं त्या मॅडम, सर्व टीचर्स स्टुडंट्स, हा वेबिनार आपण दोन प्रकारांनी प्रक्षेपित करतो आहोत. हा इथे आपल्या गुगल मीट वरती आपल्याकडे ऑलमोस्ट 50 पार्टिसिपंट्स जॉईन झालेले होते आणि युट्यूब चॅनल जो आपल्या महाविद्यालयाचा जो युट्यूब चॅनल आहे मॉडर्न मीडिया स्टेशन त्याच्यावरतून पण हा प्रकाशित होणार आहे आणि हा फॉर एव्हर आपल्या मॉडर्न मीडिया स्टेशन वरती राहणार आहे. सो आपल्याला यापुढेही याचा आस्वाद घेता येणार आहे. या सर्वांचे मी सर्वजण या सभेमध्ये आज उपस्थित आहेत. सर्वप्रथम सुरुवात करताना मी आपल्या आपण सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि एक वॉरियर शब्द जो देशमुख सरांनी खूप राईटली पॉइंट आउट केला होता की
मल्टी डायमेन्शन्स मल्टी टास्किंग वरती महिलांना काम करावं लागतं. सो सर्व महिलांना मनापासून शुभेच्छा, मनापासून अभिनंदन आणि एक कडक सॅल्यूट सगळ्या महिलांसाठी. कारण 24 तास ऑन ड्युटी असणाऱ्या महिला, म्हणजे जसं श्रद्धा मॅडम म्हणाल्या की जसं त्यांना घरी सुद्धा काम करायचं आहे, त्यांना ड्युटीवर सुद्धा काम करायचं आहे, सेम सांगितलं मुग्धा मॅडमने की त्या लोकांना जरी त्या डॉक्टर असतील तरी सुद्धा त्यांना घरच्यांची पण काळजी घ्यायची आहे. सो ह्या प्रत्येक फील्ड वरती काम करणाऱ्या महिलेला घरही तेवढंच समर्थपणे सावरायचं आहे. आणि म्हणून सर्वांना एक मनापासून एक सर्वांचं कौतुक, अभिनंदन आणि खूप खूप सॅल्यूट आपल्या सर्वांसाठी आपण करूयात. कारण आपण जर स्वतःला प्रमोट नाही केलं, आपण जर स्वतःला मोठं नाही मानलं तर आपण मोठे अजून होऊ शकणार नाही. सो आपल्या कामासाठी आपण स्वतःला पहिल्यांदा थँक्यू म्हणूयात. यानंतर मी आभार मानेन प्रोफेसर डॉक्टर प्रोफेसर मिसेस एकबोटे मॅडमचे. मॅडमनी त्यांच्या मार्गदर्शनपर कीनोट स्पीचमध्ये एक आत्मनिर्भर होण्यासाठी सांगितलं आपल्याला सगळ्यांना. आपल्यातली मूलभूत कौशल्य आपण स्वतःच जाणायची आहेत आणि त्या कौशल्यांना आपण बाहेर काढायचं आहे, त्यांना अजून विकसित करायचं आहे. चूल आणि मूल या पलीकडेही एक जग आहे आणि त्या जगामध्ये जाऊन आपल्याला काम करायचं आहे. ऍट द सेम टाइम त्यांनी हाही विचार केलाय की होम मेकर्स हा समाज व्यवस्थेचा कणा आहे आणि त्यांच्या श्रमांचं मूल हे घरच्यांनी सुद्धा करायला पाहिजे. कारण की एक दिवस जर घरातली बाई आजारी पडली तर घराला काय कळा येते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सो हा डबल जो रोल आहे तो रोल बाकीच्यांनी सुद्धा सांभाळायचा आहे हे खूप चांगला विचार मॅडमनी आपल्याला दिला. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. आपल्याला दिलेलं स्वातंत्र्य हे आपल्याला आपल्या चौकटीत राहूनच सांभाळायचं आहे हा खूप महत्वाचा आजच्या या समाज व्यवस्थेवरती जो घाला पडलेला आहे स्वातंत्र्याचा, स्वैराचाराचा, त्याला कंट्रोल करण्यासाठीचा विचार मॅडमनी आपल्याला दिला. स्त्रियांनी सगळ्यांना बरोबर घेऊनच बरोबर चालायचं आहे, तेच गरजेचं आहे. कारण की एक आपण म्हणतो की एक स्त्री शिकली तर पूर्ण कुटुंब शिकतं. सो तिने जर त्या स्वतःच्या बरोबर असलेल्या लोकांना जर बरोबर घेतलं तर पूर्ण जग बरोबर जाणार आहे, तेवढी ताकद निसर्गाने स्त्रियांना दिलेली आहे. स्टुडंट्सला इन्स्पायर करायचं आहे टीचर्सनी, टीचर्स स्टुडंटनी. सो हा जो विचार आहे की मॅक्झिमम गोष्टी ह्या आपल्याला निसर्गाने बहाल केलेल्या आहेत त्याचा गौरव मॅडमनी आपल्याला करून दिला, आपल्या स्वतःच्या आत्मनिर्भर बनण्यासाठी दिला. मॅडमचे मनपूर्वक आभार. मॅडमनी आपल्याला खूप छान गायडन्स दिलेला आहे आणि आपण कोण आहोत हे जाणण्याची आपल्याला एक ताकद मॅडमनी आपल्याला दिली आहे. यानंतर आभार मिस श्रद्धा कन्नाकुरे मॅडमचे. एक खूप छान सांगितलं त्यांनी, शी इज यू म्हणजे जे काही आज बाहेर घडतं आहे ते कोणामुळे घडतं आहे, जे काही घडतं आहे ते माझ्यामुळे जे काही घडतं आहे ते शी इज यू. सो आयडेंटिफाय यू इन ऑल. ज्या काही इनक्रेडिबल क्वालिटीज आहेत त्या क्वालिटीज तुम्ही स्वतःच्या आयडेंटिफाय करा. स्त्रियांना लिमिटेशन्स असतात वेगवेगळ्या फील्ड्स मधले, पण त्यांच्या स्वतःच्या करिअर मधनं त्यांनी ते फील्ड्स मधले लिमिटेशन्स कसे नाही आहेत, त्या लिमिटेशन्सवर मात कशी करायची. जसं त्यांनी सांगितलं इंजिनिअरिंग इन मेकॅनिकल ब्रांच, खरं आहे ते की स्त्रियांनी घेऊ नये असा एक पायंडा, किंवा ट्रॅफिक पोलीस म्हणून स्त्रियांनी राहू नये हा एक पायंडा. त्या सगळ्या पायंडांवरती मात करत त्या आज या पोझिशनवरती काम करतायत. कोविडच्या सिच्युएशनमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी हँडल केल्या, त्यांनी आपल्याशी शेअर केल्या सगळ्या गोष्टी. कोणत्याही कामात स्त्रियांनी मागे राहू नये, त्यांनी कोरोनाच्या वेळेस त्यांनी जे वेगवेगळं कार्य केलं त्या सगळ्या ह्याच्यातनं दिसून येतं की त्यांची कणखर वृत्ती. मॅडमचे मनपूर्वक आभार. तुमचं इन्स्पिरेशनल जे स्पीच होतं ते आमच्या सगळ्या स्टुडंट्सला आणि आमच्या स्टाफला खूप उपयोगाचं येईल. डॉक्टर मुग्धा कुबेर मॅडम च्या शब्दातनं एक जाणवलं की हे जे फ्रंटियर वॉरियर्स आहेत सगळे, हेल्थकेअर वॉरियर्स आहेत, या सगळ्या वॉरियर्स साठीच्या घरामधनं त्यांना खूप सारा सपोर्टची गरज होती आणि ती त्यांच्या घरच्यांनी दिली हे त्यांना जाणवलं, पण ती काळजी त्यांच्या शब्दांमधनं जाणवली आपल्याला.
चॅलेंजेस इन फ्रंट ऑफ हेल्थ केअर्स, हे सगळे हेल्थ वर्कर्स खूप मोठे चॅलेंजेस होते. जसं मॅडमने सांगितलं की 6 फुटांचं अंतर कसं ठेवणार, सो हा एक खूप मोठा चॅलेंज होता आणि तो त्यांनी खूप समर्थपणे पार पाडलेला आहे. जेव्हा लोक घराबाहेर पडायला घाबरत होते तेव्हा हे सगळे हेल्थ वॉरियर्स जे आपण म्हणतो हे देवदूतासारखे आपल्या सगळ्यांच्या मदतीला आले आणि त्यांनी पूर्ण जगाला या पॅन्डेमिक मधनं बाहेर काढण्याचं अतिशय मोलाचं काम केलेलं आहे मॅडम या सगळ्या हेल्थ वॉरियर्सनी. एक खूप चांगली गोष्ट मॅडम तुम्ही आठवण करून दिलीत की आपली भारतीय संस्कृती जी आहे त्याच्यामध्ये क्लिनलीनेस आणि कॉशन या दोन गोष्टी आपण पूर्वापार चालत आलेलो आहोत. पाश्चात्य संस्कृतीच्या पगड्याखाली जाताना आपण हे विसरून गेलो होतो. घरांमध्ये चप्पल घालायची, आल्यानंतर व्यवस्थित स्वच्छता पाळायची नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला या पॅन्डेमिक मध्ये पुन्हा एकदा सुचवून दिल्या. आणि जसं तुम्ही म्हणालात बरोबर आहे की बाकीचे आजार जे होते इन्फेक्शियस डिसीज ते आपोआप कमी झाले. सो हा खूप मोठा फायदा आपल्याला कोरोनाने करून दिलेला आहे. नॉट टू फॉरगेट अबाउट दॅट की आपल्याला एक चांगल्या सवयी जी आपली भारतीय संस्कृती होती त्या संस्कृतीचं पुन्हा एकदा आठवण या गोष्टींमधनं झालेली आहे. इफ द वुमन इज फिजिकली अँड मेंटली फिट वर्ल्ड बिकम्स हेल्थियर, हे खूप खूप महत्वाचं वाक्य आहे आणि हे प्रत्येक घरामध्ये आपण अनुभवतो आहोत. आपण ऍज अ वुमन, जसं देशमुख सरांनी सांगितलं की प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये सुद्धा 43-45% लीडिंग या महिला रोल करतायत. सो जसं घरामध्ये आहे तसंच वर्क प्लेसमध्ये सुद्धा आहे की ज्या ठिकाणी वुमन जर फिजिकली फिट असेल, वुमन जर मेंटली फिट असेल तर ती सोसायटी, घर आणि ज्या ठिकाणी ती काम करते त्या सगळ्या जागा अतिशय पॉझिटिव्हली हँडल करू शकते आणि पॉझिटिव्हिटी ती पसरवू शकते. हे अतिशय तुम्ही राईटली पॉईंट केलं मॅडम. आपण असंही सांगितलं की आपल्याला ज्या काही प्रिकॉशन्स आपल्याला सगळ्या घ्यायच्या आहेत त्या सगळ्या प्रिकॉशन्स आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो फ्रॉम द व्ह्यू पॉइंट ऑफ मेडिकल प्रॅक्टिशनर, यांचा आपल्या सर्वांना खूप उपयोग होईल. आपण केलेल्या काम जे आहे कोविड-19 पॅन्डेमिकच्या सिच्युएशनमध्ये त्या कामामधनं आपलं डेडिकेशन जे दिसलं त्या डेडिकेशनचंही इन्स्पिरेशन म्हणून आमच्या सर्व टीचर्सनी घ्यावं, आमच्या सर्व स्टुडंट्सनी घ्यावं आणि तेवढ्याच खंबीरपणे आपण सर्वांनी सगळ्या गोष्टींना साथ द्यावी असा संदेश हा आपल्या भाषणामधनं सर्वांना मिळाला. आपले मनपूर्वक आभार. तीनही स्पीकर्सचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आज आपण या बेबीदासच्या संबंधाने आपण मॉडर्न महाविद्यालयाशी बांधल्या गेलेलो आहोत. ही बांधिलकी आपण अशीच पुढेही चालू ठेवूयात. आपल्या प्रोफेशन मधले जे काही गोष्टी आहेत या आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि टीचर्सना आपल्याकडनं गायडन्स मिळत राहो आणि मिळत राहील अशी आम्ही खात्री बाळगतो. देशमुख सरांनी अतिशय छान रिव्ह्यू हा आपल्या वर्कशॉपचा घेतलेला आहे. सरांचा गायडन्स हा आम्हाला नेहमीच खूप मोलाचा असतो आणि टू द पॉइंट गायडन्स हा सर आम्हाला नेहमी देत असतात. महिला सबलीकरण, इक्वल अपॉर्च्युनिटी, महिलांचं योगदान हे अतिशय चांगल्या पद्धतीने सरांनी सांगितलं आणि जसं म्हणाले सर की कॉम्प्युटर सायन्समध्ये ऑपरेटिंग सिस्टीमला मल्टीटास्किंग असलेली ऑपरेटिंग सिस्टीम ही बाजारात जास्त खपते. सो मल्टीटास्किंग असलेल्या महिला या बाजारामध्ये जास्त खपतात, इन द सेन्स की त्यांचं जास्त यश त्यांच्यामुळे सर्वांनाच मिळत असतं. सरांचे मनपूर्वक आभार. सरांनी खूप छान गायडन्स आपल्याला दिला. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंझारराव सर यांचे मनपूर्वक आभार. सरांनी अतिशय सरांचा गायडन्स आणि सरांच्या आयडियाज हा महाविद्यालयाच्या यशाचा एक खूप मोठं गमक आहे. सो सरांचेही मनपूर्वक आभार. सर्व व्हाईस प्रिन्सिपल, सर्व हेड ऑफ द डिपार्टमेंट्स यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी त्यांचा सहभाग हा महाविद्यालयाच्या यशामध्ये आणि ओव्हरऑल सर्व ऍक्टिव्हिटीज मध्ये खूप मोलाचा असतो. या वेबिनारच्या ज्या कॉर्डिनेटर आहेत लायब्ररियन मॉडर्न महाविद्यालयाच्या डॉक्टर शांताश्री शेमसेन गुप्ता यांनी ऑलमोस्ट सिंगल हँडेडली हा प्रोग्राम हँडल केलेला आहे. त्यांचेही मनपूर्वक आभार आणि कौतुक की त्यांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. मॉडर्न महाविद्यालयाचे अॅनिमेशन डिपार्टमेंट मधले सर्व सहकारी समीर नेर्लेकर सर यांचे आभार. टेक्निकल बाजू त्यांनी अतिशय उत्तम रित्या सांभाळली आहे. डॉक्टर वैजयंती जाधव मॅडमनी इंट्रोडक्शन करून दिलं आपल्या सेकंड स्पीकर ज्या आहेत त्या श्रद्धा कंदाकुरे मॅडमचं, त्यांचंही मनपूर्वक आभार. सगळ्यात महत्वाचं आजच्या
वेबिनार मधले जे पार्टिसिपंट्स आहेत ऑनलाइन आणि ऑफलाइन किंवा जे युट्यूबला सुद्धा जॉईन झालेले आहेत त्यांचेही मनपूर्वक आभार, कारण त्यांच्याशिवाय हे वेबिनार होणं शक्य नव्हतं. सर्वांचे मनपूर्वक आभार. अँड ह्या सर्व व्यवस्थेचा कणा असलेले आपल्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर गजानन एकबोटे सर यांच्या सर्व इन्स्पिरेशन ते जे आम्हाला करतात, गायडन्स जे आम्हाला करतात, मोटिवेशन जे आम्हाला करतात, त्याच्यामुळेच हा कार्यक्रम इतका व्यवस्थित पार पडला, इतक्या व्यवस्थित आम्ही हँडल करू शकलो. सरांचेही मनपूर्वक आभार. मला फक्त एक जस्ट एक आठवण करून द्यायची आहे की दरवर्षी मॉडर्न महाविद्यालय आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी काहीतरी एक वेगळेपणा जपण्याची एक कार्यक्रम करत असतो. मागच्या वर्षीच्या कार्यक्रमांमध्ये आपण प्रत्येक क्षेत्रामधल्या ज्या काही अतिशय प्रतिथयश अशा महिला आहेत त्यांचं एक कंपायलेशन आपण केलं होतं आणि ते कंपायलेशनची गॅलरी प्रोफेसर ज्योत्स्ना एकबोटे मॅडम यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं होतं आणि यावर्षीचा हा सेमिनार आपण करतो आहोत. सो दरवर्षी हा महिला दिनाच्या निमित्ताने काहीतरी कार्यक्रम आपण करत असतो. असेच कार्यक्रम वर्षभर जसं प्रिन्सिपल सरांनी सांगितलं आपण करत असतो. ह्याच्यामध्ये सर्वांचा सहभाग हा मिळत असतो. पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानून हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करते. थँक्यू सो मच. Thank you very much, Dr. Sardesai Madam, for proposing the vote of thanks. Actually, we don't normally continue after the vote of thanks session, but we have received certain requests from the participants. Due to the shortage of time, I will just request 2 to 3 participants to say a few words, because they have personally messaged me that they want to share their experiences about this state-level webinar. So I just request you to speak for a minute or two max so that we can wind up the program. For this particular online feedback that will be given by two of our esteemed participants, first I would like to request Ms. Supriya Kuber. She is the librarian of Rasiklal Manikchand Dhariwal Institute of Pharmaceutical Education and Research from Chinswar, Pune, to present her online feedback. Over to Supriya Kuber. Thank you, madam. सगळ्यात प्रथम संयोजकांचे आभार की या वेगळ्या विषयावरती पहिल्यांदा स्टेट लेवलला वेबिनार अरेंज करण्यात आलं आणि ते सगळ्यात महत्वाचं आहे कारण संघटित होण्यासाठी, महिलांनी संघटित होण्यासाठी कुठेतरी याचा हातभार नक्कीच लागेल असं मला वाटतं. आणि संयोगाने आज आपल्याला खूप बहुआयामी व्यक्तिमत्व लाभलं ज्योत्स्ना एकबोटे मॅडमच्या तर्फे. आपल्याला त्यांच्याकडनं खूप काही मार्गदर्शन मिळालं. महिलांबद्दलचं त्यांचं कार्य ऐकून किंवा विचार ऐकून आज कुठेतरी आम्हाला एक स्फूर्ती मिळाली आहे की आपण पण शिक्षक म्हणून या समाजात काही खूप चांगल्या गोष्टी करू शकतो, महिलांसाठी काही चांगल्या गोष्टी करू शकतो. आणि फक्त प्रोफेशन मध्येच काम न करता आपण आपल्या सामाजिक पातळीवरतीही काहीतरी हातभार लावू शकतो याची स्फूर्ती आज एकबोटे मॅडम कडनं नक्कीच मिळाली. मी श्वेता मॅडमचेही धन्यवाद देईन की त्यांनी त्यांच्या येणाऱ्या अडचणींवर कशी मात करून आज समाजामध्ये त्यांनी जे कोविड कारण नाही, एक आरटीओ कडनं ही काळजी घेतली जाते ती खरंच एक स्फूर्तीदायक आहे. कुठेतरी याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल असं वाटतं. आणि कुबेर मॅडमनी जे काही आपल्याला माहिती दिली त्याच्यावरनं असं नक्कीच जाणवलं की आपण आपल्या फॅमिली डॉक्टरला खूप गृहित धरतो. आपल्याला वाटतं की त्यांनी आपल्याला पर्सनलाइज अटेन्शन दिलं पाहिजे, पण नक्कीच त्यांचीही फॅमिली असते, त्यांनाही काळजी घेण्याची गरज असते हे कुठेतरी जाणवलं. खरंच मी सगळ्यांचे आभार मानेल की या वेगवेगळ्या विषयावरती एकत्र येऊन चर्चा झाली आणि कुठेतरी आम्हाला स्फूर्ती मिळाली आहे की नाही आपणही चांगलं कार्य करू शकतो. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच मिस सुप्रिया कुबेर फॉर गिव्हिंग युअर फीडबॅक. आय नाव रिक्वेस्ट नूरजहान शेख, लायब्रेरियन ऑफ आबिदा इनामदार सिनियर कॉलेज ऑफ आर्ट सायन्स अँड कॉमर्स ऑटोनॉमस पुणे to give her feedback.
Noorjaan madam, are you there? Yes, yes. Hello? Yeah, yeah, you are audible, madam. Please Switch on your mic. Okay, thank you, ma'am. I would like to say really and the content was so interesting and well thought out by both the speakers. I appreciate your structured way of presentation. We are very grateful, ma'am, to all of you and shared such a knowledgeable thoughts with us. Today, totally, this was an engaging webinar. In fact, if we look at our global database, one study found that outcomes related to COVID-19, including number of cases and deaths, were systematically better in countries led by women. Comparing the overall leadership effectiveness, women were rated significantly more positively than men, and hence were rated as more effective leaders. And this webinar enlightened us on the critical role of women's leadership. आज आपण बऱ्याच ठिकाणी बँका, कंपन्या आदी ठिकाणी सर्वोच्च पदी महिला दिसतात आपल्याला. भारतातील महिला या आंतरराष्ट्रीय उद्योग जगतातही स्थिरावल्या आहेत आणि कोणत्याही गोष्टींमध्ये महिलांचे सातत्य असते आणि नेतृत्व करण्याच्या बाबतीत तर त्या नेहमीच आघाडीवर असतात. कॉर्पोरेट कंपन्यांनाही नेतृत्व करणाऱ्या महिलांची गरज आहे हे काही संशोधनातूनही सिद्ध झाले. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज सर्व महिलांनी जे आपले विचार मांडले आहेत आणि आज आपल्याशी संवाद साधणाऱ्या माननीय ज्योत्स्ना एकबोटे मॅडम आणि आमच्या संस्थेच्या उपाध्यक्षा माननीय आबेदा इनामदार मॅडम अशा महिलांनी अतोनात परिश्रम करून आपले कौशल्य पणाला लावून समाजात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. आणि अशा सर्व महिलांच्या कर्तृत्वाला मी मनापासून सलाम करते. आणि करोना सारख्या भयावह कालावधीत आपल्या सर्वांना सावरणाऱ्या आपल्या हेल्थकेअर सेक्टरलाही मी मनापासून शतशः सलाम करते. And the webinar was indeed an attention grabber. Thank you, organizing team, management of Progressive Education Society, and especially Dr. Shanta Shri Madam for taking endless efforts for this session. Thank you. Thank you once again, ma'am. Thank you. Thank you, Noorjaan Madam, for giving your feedback. We are sorry that we couldn't give you much time for sharing your views. And really speaking, the views and the feedback that is received from the participants, it motivates us a lot. And at the end, I would like to request Dr. Swati Barnabas Madam. She is the librarian of Institute of Management Studies, Career Development and Research, a very renowned business school affiliated to Savitribai Phule Pune University. It is situated in Ahmednagar. Madam, she herself was a guest of honor in one of the programs on International Women's Day that was organized by Ahmednagar College. But still, she made it a point to join our webinar. Thank you very much, ma'am. Now, over to you for sharing your feedback. Good morning, everybody. Ma'am, am I audible? Can you hear me, madam? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. Honorable Principal Dr. Rajendra Dhunzarao sir, Chief Guest, Honorable Professor Mr. Josna Ekbute ma'am, our first speaker, Honorable Ms. Shraddha Kandakure, second speaker, Honorable Dr. Mugdha Kuber, Secretary sir, Professor Shyamkant Deshmukh, Honorable Professor Anjali Sardesai, Vice Principal and IQAC Coordinator, and my friend, librarian, Dr. Shanta Shri Sengupta. Ma'am, it's indeed a pleasure, and I feel so very proud to see that you have conducted this webinar so, so, so well. And it really makes us feel so much, you know, proud ki people like you are in the forefront, and under your leadership, ma'am, it's come out so good. But therefore, to have the challenges, we have to embrace change. And that is what today all the speaker talked to us about. Now, I would also like to say with other two of my colleagues that Egbote Madam's talk was very inspirational, very motivational. Shraddha Ma'am also told her about her obstacles and the kind of suffering and the kind of, things she has to go ahead to achieve her career. And then we had Dr. Kuber, who is a true frontline warrior. And we also have to learn from her that we have to not do self-medication and go ahead and, you know, always consult your doctors.
And it has been such a wonderful being part of this seminar. It was very insightful and motivational. And I congratulate everybody for this kind of a function. And a special thanks to Dr. Zunza Rao, who also is my teacher. So thank you so much, sir. And it was fun being part of this webinar. And I'm sure everybody is taking some good things and very inspirational stories from this webinar. Thank you so much. Thank you very much, Dr. Swati Barnabas. Really speaking, it was a new thing for us to know that you are an alumni of our college. You are a student of our principal, Dr. Rajendra Zunza Rao, sir. I am very much once again thankful to all the authorities of Progressive Education Society, our respected principal, sir. And thank you very much to Professor Mrs. Jyotsna Igbote, madam, for sparing her time for inaugurating the online webinar, as well as the for giving a keynote speech. I'm thankful to Shraddha Kandapure, madam, as well as Dr. Mrs. Mugda Kube, madam, to our Progressive Education Society, Professor Shyamkant Deshmukh, sir, and Vaijanti Mala Jadhav, madam, for introducing one of our speakers. And it was a really nice time to have you all joining us online through Modern Media Station, as well as through the Google Meet link. The attendance and feedback form link is posted in the Google Meet message box, as well as Professor Sameer Nelikar, sir, of Department of Animation, has already posted it in the YouTube chat box. And we have posted it in the Telegram group that was made for this particular state-level webinar. Please to fill up the form correctly with your proper spelling of your name, as well as the proper spelling of the email address that you use. And your e-certificate will get delivered into it. Thank you very much. Once again, wish you all a happy International Women's Day.